नमस्कार मंडळी. मी प्रसाद अथणीकर, महाराष्ट्र मंडळ शिकागो 2023 चा अध्यक्ष. तुम्हा सर्वांचे आजच्या सेशनमध्ये आम्ही मुद्दाम सेशनचं नाव नाही घेतलं, पण थोडीशी माहिती देतो. कारण का लास्ट इयर आपण आरोग्यधाम हा आपला मंच चालू केला होता, जिथे आपण आपल्या आरोग्याबद्दल आणि प्रिकॉशन्स कसे घेऊ शकतो त्याबद्दल आपण चर्चा करत होतो. काही वेळा आपण फूड आणि फूड हॅबिट्स ह्याच्याबद्दल पण चर्चा केली तिथे. यावर्षी आपण त्याच्या पुढे जाऊन फिटनेस क्लब आपण चालू केलेला आहे. विशाल नवलकर आणि केतकी देशपांडे हा आपला फिटनेस क्लब बघतायत आणि त्याच्यामध्ये आपण अलोंग विथ द ऑनलाईन सेशन दॅट वी हॅव टुडे आपण पुढे जाऊन फिजिकल ऍक्टिव्हिटीज आणि आउटडोअर ऍक्टिव्हिटीज पण प्लॅन करणार आहोत. तर हा सेशन आजचा जो आहे तो आरोग्यधाम आणि फिटनेस क्लब या दोन्हीला अनुसरून असल्यामुळे दोन्ही ग्रुप्सच्या ऍडमिन्सनी कोलॅबरेट करून हा सेशन आयोजित केलेला आहे. तर मी विशाल नवलकर जे आपले इसी लिएजन आहेत फिटनेस क्लबचे, त्यांना मी विनंती करतो की आजचं सेशन चालू करावं. धन्यवाद प्रसाद. नमस्कार मंडळी, मी विशाल नवलकर. मी MMC 2023 चा फिटनेस क्लबचा इसी लिएजन. फिटनेस क्लबच्या इसी लिएजन ऍडमिन मध्ये माझ्याबरोबर मला मदत करते केतकी देशपांडे. तसंच आरोग्यधामचे ऍडमिन म्हणजेच दीप्ती गोवर्धन आणि उल्का नगरकर यांच्याच सहकार्यामुळे हे सेशन आम्ही आयोजन केलेलं आहे. MMC फिटनेस या नवीन संकल्पना म्हणजे नवीन ग्रुप केल्यामुळे आमचा मानस हाच आहे की फिटनेस आणि फिटनेस रिलेटेड सगळ्या ऍक्टिव्हिटीज आणि फिटनेस बरोबरच चांगला आहार तेवढाच महत्वाचा आहे. म्हणूनच आज आपल्याकडे बोलायला आले आहेत अवंती दामले. त्यांची थोडक्यात ओळख करून देतो. Avanti Damle is a sports nutritionist and wellness consultant known as celebrity nutritionist. She has over 16 years of experience in clinical nutrition and sports nutrition. She holds postgraduate diploma in sports nutrition, fellowship in sports science. She has completed MD in alternative medicine. She was associated as consultant for Gold's Gym and was also associated with ABS Fitness and Endurance Gym as head nutritionist. She undertakes dietary assessments of PCOD, infertility, obese, diabetic, hypertensive patients. Her forte is to prepare tailor-made nutrition plans and regular follow-up. Due to wide variety in nutrition plans designed by her help patients to maintain healthy modified lifestyle. She has lectured in nutrition and health studies at Symbiosis College, Surya Datta College of Hotel Management. She has conducted the talk shows on ABP Maza, Z24 and Radio City FM channel. She has also worked at various NGOs like Pathway, Saibech, Can you hear me? Yep. तुझा कॅमेरा वर गेलाय. Oh, Can't see okay. you. Okay. She has, thank you. She has conducted talk shows at ABP Maza, Z24, Radio City. She and also worked at various NGOs like Pathway, Saibech, Ummed as nutritionist, where she was responsible for developing and implementing national nutritional guidelines for slum area people. Prior to this, she has worked as clinical nutritionist at Jahangir Hospital. She writes nutrition-related articles in various newspaper editions like Sakal, Times of India, and DNA. She was also associated with Puneri Paithan Kabaddi team based in Pune. She is working as a consultant in different weight loss clinics. She is a celebrity nutrition. And let me welcome here Avanti over here. Avanti, तुमचं खूप खूप स्वागत. आणि या सत्राला मुख्य मदत म्हणजे सगळं अरेंज केल्याबद्दल केतकी हिचंही तेवढंच आभार. आणि ह्या पुढचं सूत्रसंचालन केतकीकडे देतो.
Thank you, Vishal. So I am really excited to talk with Avanti today. आणि she has been my friend since college आणि आम्ही स्पोर्ट्स न्यूट्रिशन एकत्र स्पोर्ट्स न्यूट्रिशन डिप्लोमाला एकत्र होतो. सो आय एम सो एक्सायटेड अँड हॅपी टू हॅव यू हिअर अवंती. सो आज आपण मेनली बोलणार आहोत जनरल न्यूट्रिशन हेल्थ गुड राईट इटिंग अँड एव्हरीथिंग आणि प्लस तू आम्हाला थोडंसं लाईक जे एक्सरसाइज करतात जे वर्कआउट करतात त्यांच्यासाठी स्पेसिफिक काही इन्स्ट्रक्शन्स द्या. सो लेट्स Sure, स्टार्ट. sure. तू पहिले आम्हाला थोडीशी जनरल इन्फॉर्मेशन दे न्यूट्रिशन बद्दल. Sure. Thank you so much, Kirti. Uh, so to begin with, मी सुरुवातच करते आता. First, we need to understand what is basic nutrition. As we know, basic nutrition बद्दल बरंच काही आपण वाचतो आणि व्हॉट्सअपवर येत असतं किंवा गुगल करतो. तर बेसिकली बेसिक न्यूट्रिशन मध्ये आपण काय विचार करायला पाहिजे तर फूड इज डिवायडेड इंटू टू मेजर कॅटेगरीज, दॅट इज मायक्रोन्यूट्रिएंट्स अँड मॅक्रोन्यूट्रिएंट्स. As we know, macronutrients are required in larger percentage, and carbohydrates, proteins, fats are macronutrients. So they are required in larger percentage. And micronutrients are vitamins and minerals. सो जेव्हा आपण मॅक्रोन्यूट्रिएंट्सचा विचार करत असतो तेव्हा बरेच वेळा वी गेट कन्फ्युज्ड की वेदर व्हॉट टू चूज, लाईक डू वी नीड टू हॅव ओनली protein rich food, or do we need to restrict complete fat from our diet? So today I'm going to say that whenever we are thinking about basic nutrition, or whenever we are thinking about eating right, we need to remember this simple fact: mindful eating. What is mindful eating? Mindful eating is right food at right time in right proportion. सो जेव्हा मायक्रोन्यूट्रिएंटचा आपण विचार करतोय तेव्हा आपण एव्हरी मायक्रोन्यूट्रिएंट इज इम्पॉर्टंट. सो असं अजिबातच नाही आहे की यू हॅव टू स्टॉप हॅव्हिंग कार्ब्स टोटली आणि यू जस्ट हॅव टू कीप फोकस ऑन हॅव्हिंग ओनली फॅट आणि प्रोटीन, because there are trends of different dietary routines like keto diet, vegan diet, किंवा intermittent fasting आहे. So खूप खूप अशा लोकांच्याकडून आपल्याला ऐकायला मिळतं की अरे तुम्ही कम्प्लीट कार्ब्स बंद करा आणि गो फॉर ओनली प्रोटीन डाएट अँड दॅट विल हेल्प यू टू अचीव युअर बॉडी कंपोजिशन. ओके, सो पण असं नाहीये. कार्बोहायड्रेट हॅज अ व्हेरी इम्पॉर्टंट फंक्शन, that is protein sparing action. So what is protein sparing action? तुमच्या आहारामध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही प्रोटीन घेणार आहात तेव्हा जर तुमच्या डायटरी इंटेकमध्ये अजिबात कार्ब्स नसतील तर बॉडी विल युटिलाइज प्रोटीन्स फॉर एनर्जी सोर्स. सो रादर दॅन गोइंग फॉर दॅट, इफ यू ॲड स्मॉल पोर्शन ऑफ कार्ब्स, you will utilize your protein for building muscles, for the recovery, for the maintenance of body composition. So if you want to follow a particular healthy lifestyle, make it sure that you are not skipping your carbs. When I say about carbs, you can add multiple varieties, you can add different grains. Now this year India has declared that it is a millet year. So what is millet? Millet is a kind of a carb which is dense in minerals, which is dense in fiber, and which has got no gluten. सो ग्लुटीन बद्दल पण थोडीशी भीती आता मनामध्ये येते की इट कॅन कॉज लॉट ऑफ इन्फ्लमेशन, इन्सुलिन रेजिस्टन्स तयार करतोय, देअर इज अ फ्लक्च्युएशन इन युअर ब्लड शुगर लेवल्स. सो कार्ब्स निवडताना यू कॅन मेक यूज ऑफ दिस डिफरंट व्हरायटीज. So suppose you can use wheat, you can use jawar, you can use ragi, you can use rice, you can use different millets like foxtail millet ahe, you get mixed millets, so you can use a wide variety of that. Make it sure that you are not going under the influence ki complete आम्ही carbs बंद करायचे. Don't go for that. You add a small portion of it, and then apart from your carbs you can keep focus on your protein intake and fat intake together. So that is mindful eating. नाहीतर आपण जर एखादा ट्रेंड फॉलो करायला लागलो तर तो ट्रेंड आपण किती कालावधीसाठी फॉलो करू शकतो आणि त्याचा लॉंग टर्म आपल्या शरीरावर होणारा इफेक्ट काय. तर असा कुठलाही रिसर्च सांगत नाही की तुम्ही हे सगळे ट्रेंड्स लॉंग ड्युरेशनसाठी फॉलो केलं तर तुम्ही खूप हेल्दी व्हाल. सगळे रिसर्च हेच सांगतात की गो फॉर समथिंग विच इज सस्टेनेबल, विच इज काइंड ऑफ अ लाईफस्टाईल. ओके,
सो आपण कार्बोहायड्रेटच्या वर फोकस ठेवताना वी विल मेक इट शुअर दॅट वी आर नॉट ऑप्टिंग फॉर समथिंग विच इज रिफाइंड वन, विल गो फॉर समथिंग विच इज काइंड ऑफ अ मिक्सचर ऑफ मिलेट्स अँड नॉर्मल ग्रेन्स टुगेदर. मग मग त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा येतो की व्हॉट अबाउट राईस. सो राईस इज नॉट कल्प्रिट ॲट ऑल. So we are quite afraid of having rice because we think that because of rice consumption we are going to gain weight. तर राईसमुळे अजिबातच वजन वाढत नाही. राईस इज gluten free. So if you have a water retention issue, if you have a inflammation in the system, you please add rice in your daily intake. You will see that there is a drastic change in the inflammatory factor. So you can definitely use rice, but how you process is also important. So suppose you're having fried rice, biryani, then it is bad because you're adding excessive amount of fat. But if you have a normal steamed rice with any bhaji or dal or curd or sambar or you can go for chole, rajma kind of a combination. It is good combination. You can definitely opt for rice. So moving further about other मॅक्रोज दॅट इज प्रोटीन्स बद्दल पण आपण असं खूप वेळा ऐकत असतो की खूप प्रोटीन खाऊन युरिक ऍसिड लेवल वाढते और कधी कधी फ्लॅटुलन्स होतोय, गॅसीनेस होतोय, खूप ऍसिडिटी ट्रिगर होतीये. सो I will say that if you want to change your lifestyle, add different varieties of protein sources. There are plant-based sources and there are animal-based sources. So you can use mixture of those. So when we say plant-based sources, it is said that, and as per the science, if you mix plant-based protein sources along with your carbohydrates, they will get readily absorbed in the system. So there will be better absorption. म्हणूनच आपल्याकडे जर आपण ओव्हरऑल जर फूड बघितलं तर we have dal rice, then we have varan bhat, we have metkud bhat, we have dahi bhat, then we have sambar and idli, then we have paratha and curd. So we always mix. ट्रेडिशनली आपण जर फूड बघायला गेलो तर आपल्या प्रत्येक खाण्यामध्ये वी ऑलवेज मिक्स दाल्स अँड प्लांट बेस्ड प्रोटीन्स विथ सम सिरियल्स. So you can use again different types of dals, you can use different types of legumes and sprouts. You can definitely opt for soybean unless and until you have a thyroid issue. आणि थायरॉइड जर इश्यू असेल तर सोयाबीन मधले काही आयसोफ्लेवर्स आहेत की जे थोडे ट्रिगर करतात आपल्या थायरॉइड लेवलला, तर त्यावेळेस फक्त तुम्ही युसेज कमी करा. पण अदरवाईज प्लीज ऍड women who are into above 35 age, please add soybean because it has got estrogen replica असणारा एक फॅक्टर आहे जो चांगल्या प्रकारे मदत करतो हॉर्मोनल बॅलन्स मेंटेन करण्यासाठी. बट इफ यू हॅव अ थायरॉइड प्लीज डू कन्सल्ट समवन. Avanti, I'm stopping you. I'm sorry. सोयाबीन जेव्हा तू ऍड करायचं म्हणतीयस तेव्हा सोयाबीन कुठल्या फॉर्म मध्ये ऍड करायचं हे सांगशील का? म्हणजे आय वॉज अबाउट टू. सो सोयाबीन मध्ये आपल्याला एक गोष्ट ऍड करायची, म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे यू कॅन नॉट हॅव इट रॉ, कच्चं नाही खाऊ शकत. सो आयदर यू सोक इट, म्हणजे सम प्रोसेस हॅज टू बी डन. सो यू सोक इट अँड देन यू स्प्राउट इट अँड यू कॅन युटिलाइज इट. Or you can do one thing, you can make soya milk and you can use soya milk in your porridge or with your cereal. You can do that. Or you can make tofu out of it and you can use tofu. But I'll say try to avoid soybean as a grain if you have a thyroid issue. But if you don't have a thyroid issue, then you just roast it and then you can use it in your flour. म्हणजे आपल्याकडे असं खूप वेळा बघितलं गेलं की यू 3 kg of wheat with 1 kg of soybean, you mix it, grind it together and you get a flour. But then you have to roast it. Some process has to be involved for better absorption. But if you have a thyroid issue, then I will not recommend raw. म्हणजे असं पीठ I'll not recommend. Go for something which is processed. ओके. सो आपण प्रोटीन बद्दल बोलतोय तर प्रोटीन मध्ये आपण हे सगळं ऍड करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्प्राउट्स आपण ऍड करू शकतो. आणि त्याचबरोबरीने ऑफकोर्स वी डू हॅव अनिमल बेस्ड सोर्सेस लाईक वी कॅन यूज मिल्क पासून असणारे पदार्थ, जसं काही कर्ड आहे, बटर मिल्क आहे, पनीर आहे. वी कॅन डेफिनेटली ऑप्ट फॉर दॅट. Then we have chicken and fish. So you can choose wide variety of fish also in your intake.
but try to restrict red meat. And if you want to have red meat, then go for lean cuts of meat because of high cholesterol percentage. That's the only key while thinking about red meat. Okay, so you can mix, but then you will find ki okay, mami आमची major meals जे आहेत, so breakfast, lunch and dinner, if you suppose you have these three major meals, you can definitely accommodate protein sources. But how about something which is mid-morning meal or maybe at around snack time? Then you can go for seeds or you can go for handful of nuts, which will give you good quality of fat and protein together. So kids usually they opt for cookies or they go for something which is kind of a bakery product, which is dense in maida, which is dense in sugar, which is dense in fat. So rather than, and when they consume two biscuits or a piece of cake, they are full, but they are not getting nutrition out of it. So basically, those are empty calories, we say. So try to avoid empty calories in case of kids. Make it sure that they are getting some nutrient from every meal. So in between meals, if they want to consume something, then they can, anybody can go for nuts and seeds, and you can prepare something by using your seeds. Like suppose you're having a bowl of salad, or if suppose you're having a glass of smoothie, you can definitely add a teaspoon of seed along with that, or you can use some nuts, and you will increase the protein quality of your meal. The agenda is you have to increase the nutrients from every meal. Okay, so micronutrients, and then moving further, as we know, fats are essential. So whoever wants to start with a nutrition plan, or whoever wants to set a particular goal, please make it sure that you're adding good amount of fat in the system. So when I say fat, I am asking about polyunsaturated fatty acid. So that is completely non-saturated, like the oil, whatever you are going to use in unsaturated, or fat, whatever you're going to use is unsaturated. We have to restrict saturated fat, because saturated fat is going to just settle down in the system, which can cause thickening of your blood, which can cause atherosclerosis, which can lead to further complications. सो आपण काय करू शकतो, मग देन देर विल बी क्वेश्चन कुठलं ऑइल. तर तुम्ही तर US मध्ये आहात, तर तुम्ही तर ऑलिव्ह ऑइल डेफिनेटली यू कॅन गो फॉर दॅट. I usually say ki go for local food, because I believe local food is the best thing, because it is as per the climatic conditions also. So if you are staying in US, definitely you can choose olive oil. You can come up with different combinations, like you can use rice bran oil, you can use olive oil, you can use groundnut oil, you can use sunflower oil, you can use safflower oil. So different combinations, but do not mix two oils together, because every oil has a different oil boiling point. सो असं नाही करायचं की आम्ही कॉम्बिनेशन आणतोय आणि आम्ही ते कॉम्बिनेशन यूज करतोय. आय युजली रेकमेंड 15 days you use one oil, then you change. So you will get into the rotation of different oils. And then there will be question about ghee. Ghee is good, but it is, as we know, it is a saturated form of fatty acid. So restrict the amount. So घी अलाउड आहे म्हणून घी मध्येच सगळे पदार्थ बनवायचे किंवा घी मध्येच फ्राईड फूड बनवायचंय, नो, इट इज नॉट रेकमेंडेड एट ऑल. You can use 1 or 2 teaspoon of pure ghee in a day, because the ghee is a great source of medium chain triglyceride, which is good for your joints, good for your skin. So definitely you can add into the diet plan, but you have to restrict the amount. So as we have seen the macros, now we will see the micros, which are basically vitamins and minerals. Vitamins, as we सॉरी, थोडस जरा सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड त्याच्यामध्ये थोडस कसं आयडेंटिफाय करायचं हे सांगू शकाल? ओके, सॅच्युरेटेड फॅट बेसिकली मार्गरीन असेल किंवा रिफाइंड ऑइल असेल, त्याच्यापासून आपण तूप बनलं जातं. म्हणजे बेसिकली आपल्याकडे डालडा होतं, वनस्पती तूप होतं. ओके, तर असे जे प्रॉडक्ट आहेत ते सगळे सॅच्युरेटेड फॅट आहेत. लार्ड असेल, तुमच्याकडे बरेच वेळा मार्गरीन मध्ये पण पदार्थ बनवलेले दिसतात की पीपल यूज दॅट. सो ते सगळे पदार्थ आपल्याला अवॉइड करायचे. जे काही बेकरी प्रॉडक्ट्स आहेत ते सगळे सॅच्युरेटेड फॅट पासूनच बनवलेले असतात. त्यामुळे अवॉइड बेकरी प्रॉडक्ट्स, दो दे टेस्ट व्हेरी गुड, दे आर नॉट गुड फॉर द सिस्टम फॉर शुअर. ओके, सो ते कमी करूयात. पण मग त्याच्या जागी आपण अनसॅच्युरेटेड फॅट कसं यूज करू शकतो, इन द फॉर्म ऑफ ऑइल, लाईक आय हॅव गिव्हन यू ऑप्शन्स. आणि त्याचबरोबर आपल्याकडे असणाऱ्या सगळ्या प्रकारच्या सीड्स, आपण सनफ्लावर सीड्स असतील, फ्लॅक्स सीड असेल, सेसमी सीड्स असतील किंवा
pumpkin सीड असतील, hemp सीड्स असतील, we can use these different varieties of seeds which will give us good quality of unsaturated fat. आणि जे फॅट आपल्या शरीरासाठी गरजेचं आहे, आपल्या स्किनसाठी, आपल्या हॉर्मोन्ससाठी, आपल्या केसांसाठी, सो तुम्ही त्याचा वापर करू शकता. आपल्याकडे महाराष्ट्रीयन थाळी जर बघितली तर तुम्ही बघितलं असेल डावी बाजू आणि उजवी बाजू, राईट? सो डावी बाजू इज बेसिकली ऑल द चटणीज आणि कोशिंबिरी. So chutney is essential. Chutney was an essential part of our intake. तर तुमच्या आहारामध्ये तुम्ही डेफिनेटली यू कॅन यूज डिफरंट चटणी प्रिपरेशन्स मेड अप ऑफ डिफरंट सीड्स. पण मग त्याच्यामध्ये अजून एक प्रश्न येतो की हाऊ अबाउट पीनट बटर. I strongly say ki please avoid having peanut butter because it contains a dense amount of sodium and dense amount of fat. So peanut butter आपल्या मुलांना आपण देतोय तर त्याच्यामध्ये सोडियमचं प्रमाण खूप जास्त आहे. बेसिकली हिडन सॉल्ट आपण जे म्हणतो की जे आपल्याला दिसत नाही, म्हणजे वी आर नॉट युझिंग टेबल सॉल्ट बट इट इज हिडन. सो किड्स युजली दे गो फॉर डिफरंट केचअप प्रिपरेशन्स अँड डिफरंट ड्रेसिंग्स और पीनट बटर. ऑल दीज थिंग्स विच आर प्रिझर्व दे कंटेन ह्यूज अमाऊंट ऑफ सोडियम. सो आपल्या मुलांना आपण थोडीशी मॉडिफिकेशन सांगणं गरजेचं आहे सो दॅट यू विल रिस्ट्रिक्ट दिस हिडन सोडियम. ओके. अवंती, मला एक प्रश्न आहे बिफोर वी गो अहेड. सो जेव्हा तू फॅट्स म्हणलीस तेव्हा आपण जेव्हा कार्ब्स खातो आणि फॅट्स खातो तेव्हा दोन्हीचं बॉडीमध्ये एक जर म्हणजे ऍक्टिव्हिटी लेवलवर डिपेंड्स की आपण फॅटमध्येच रूपांतर होतं. सो त्याच्यामध्ये आपण जे म्हणतो की गुड कार्बोहायड्रेट्स जे कॉम्प्लेक्स कार्ब्स आहेत ज्याचं फॅटमध्ये स्टोरेज होणार नाही, आणि फॅट्स ह्याच्यामध्ये आपण कसं एक म्हणजे बॅलन्स आणू शकतो. आणि दुसरं तू जे फॅट्स बद्दल सांगतेस त्याच्यामध्ये आता ऑलिव्ह ऑइल आहे किंवा कोकोनट ऑइल आहे किंवा घी आहे हे तर आपण वापर करू शकतो. पण जेव्हा कुकिंगची वेळ येते तेव्हा ऑलिव्ह ऑइलमध्ये करू शकतो, पण काही वेळेला थोडंसं शालो फ्राय करायचं किंवा फ्राय करायचं, तेव्हा ऑइल वापरताना कुठलं ऑइल वापरायचं? You can use soybean oil. Soybean oil is widely used everywhere, so you can go for that. आणि जेव्हा आपण कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्सचा विचार करतोय तेव्हा आपण शक्यतो रिफाइंड फ्लावर आपण अवॉइड करणार आहोत बिकॉज इट हॅज गॉट नो फायबर. जेवढं फायबर कमी तेवढा त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स पण जास्त. ग्लायसेमिक इंडेक्स इज अ कम्पॅरिझन ऑफ दॅट पर्टिक्युलर फूड टू द ग्लुकोज. सो जेवढा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असेल तेवढं त्याचं शुगर फ्लक्च्युएशन करणार, तेवढं आपलं शुगर स्पाइक क्रिएट करणार. सो आपण कॉम्प्लेक्स कार्ब्स मध्ये ॲज आय सेड यू कॅन यूज डिफरंट सिरियल्स बट डू नॉट गो फॉर रिफाइंड फॉर्म. ओके, शक्यतो रिफाइंड फॉर्म आपण अवॉइड करूयात. आणि ऑइलच्या बाबतीमध्ये ॲज आय सेड आपण काही कुकिंग प्रोसेसमध्ये मॉडिफिकेशन्स करू शकतो. लाईक रादर दॅन जस्ट शॅलो फ्राईंग यू कॅन ग्रिल इट or you can air fryer is a bliss nowadays, so you can use that. You can go for steaming, you can go for a saute process, so that will help you to change the content of your oil in the system. तर आपण थोडंसं ऑइल कमी करू शकतो. आणि सीड्स आय विल रेकमेंड टू ॲड सीड्स विच विल गिव्ह यू इसेन्शियल फॅट, कारण का फॅट इसेन्शियल आहे टू मेक युअर हॉर्मोन्स, फॉर युअर स्किन, फॉर फॅट सोल्युबल विटॅमिन्स असतात. आपण पुढे मायक्रोज मध्ये जेव्हा जातोय तेव्हा आपण असं अजिबात करून चालणार नाहीये की आपण कम्प्लीट फॅट बंद केलंय अँड वी आर हॅव्हिंग जस्ट बॉइल्ड और रॉ फूड. वी नीड सम फॅट बिकॉज देर आर इसेन्शियल व्हायटामिन्स लाईक व्हायटामिन ए, डी, ई, के. ही जी विटॅमिन्स आहेत ती फॅट सोल्युबल आहेत आणि मग आणि ती सगळी आपल्या लिव्हरमध्ये स्टोअर होतात. So it is not like that you need to consume it on regular basis. So if your diet is completely off fat, then it is going to affect the absorption of your vitamins. And that's why आपण जर आधी बघितलं तर आपल्याकडे नॉर्मल दूध यायचं आणि ते दूध आपण वापरायचो आणि आपल्याकडे जनरल एक टेंडन्सी काय होती की दूध तापवायचं, साय काढायची आणि आपण ते दूध यूज करायचं. सो दॅट टाइम द व्हायटामिन डी डेफिशियन्सी वॉज नॉट दॅट मच प्रॉमिनंट. जेव्हापासून स्किम मिल्कचं आपल्याकडे जरा एक वारं आलं, स्किम मिल्क मध्ये आपण काय केलं, कम्प्लीट फॅट काढून टाकलं. म्हणजे तुम्ही जो कॅरियर आहे, जो सबस्ट्रेट आहे की जो व्हिटॅमिन डी ला होल्ड करू शकेल तुमच्या दुधामध्ये किंवा दुधाच्या प्रॉडक्ट्स मध्ये, तो तुम्ही काढूनच टाकलात. तर मग नाव वी सी दॅट
आय थिंक 2000 ऑनवर्ड्स हा व्हायटामिन डी ची डेफिशियन्सी अशी एकदम प्रोपगंडा केल्यासारखी समोर यायला लागली. आणि आम्हाला US मध्ये स्पेसिफिकली खूप जास्ती जाणवते व्हिटॅमिन डी, खूप जास्त बिकॉज आम्हाला सनलाईट पण कमी मिळतो, तेवढं कमी एक्सपोजर पण मिळतं. कमी असतं. या आणि प्लस देन वी गो फॉर फॅट फ्री मिल्क, सो अगेन वी आर नॉट गेटिंग दॅट. yeah, and that's why nowadays you get fortified food, so you get fortified milk, so you can opt for that. आणि ते फॉर्टिफिकेशनच्या प्रोसेसमध्ये दे ऍड फॅट इन इट. म्हणजे आपण किती मलाई काढून, म्हणजे आय रिमेंबर की वी वेन एव्हर वी यूज टू प्लॅन अ डायट प्लॅन, वी यूज टू से हे गो फॉर अ स्किम मिल्क, बट नाउ द रिसर्चर्स आर सेइंग समथिंग डिफरंट. So it's evolving. So I feel we have to go to the roots. We have to stick to the roots. We have to make it sure that we are eating something which is sustainable. Okay. So moving further about micros मध्ये vitamins, as I said, vitamins are equivalently important because first thing is they will help us to build good immunity, and we know the importance of immunity during the COVID time. So apart from building good immunity, there are important functions of vitamins. So त्याच्यामध्ये आपली विजन आहे किंवा आपलं हॉर्मोनल बॅलन्स मेंटेन करणं आहे, इन्सुलिनला रेझिस्टन्स कमी करणं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला व्हायटामिन्सची गरज असते. बेसिकली व्हायटामिन्स यू गेट इट फ्रॉम फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स. देन देर बी क्वेश्चन की आम्ही ज्युसेस अकॉमोडेट करू का आमच्या फूडमध्ये. आय स्ट्रॉंगली से की प्लीज अवॉइड हॅव्हिंग ज्युसेस. ज्युसेस हे अशा लोकांसाठी आहेत की ज्यांना चावता येत नाहीये, ज्यांना खूप मोठं आजारपण झालं आहे रिलेटेड विथ देअर गट, आणि त्यांना क्विक ऍब्झॉर्प्शन पाहिजे, त्यांना सडन एनर्जी पाहिजे जी इन्क्रीज करेल त्यांची एनर्जी. तर आपल्याकडे म्हणजे आता मराठी कम्युनिटी आहे म्हणून मी म्हणू शकते की आपल्याकडे रुचिरा किंवा अशी पुस्तकं आहेत कुकिंगची, त्याच्यामध्ये पथ्याचा आहार दिलेला आहे आणि त्या पथ्याच्या आहारामध्ये ज्युसेसचं महत्व सांगितलं की हा तुम्ही हा ज्यूस काढून पेशंट्सना द्या. A person like us who are quite healthy and we have good teeth for mastication process, please make it sure that you are chewing your fruit well. आणि बरेच वेळा whenever we extract juice out of fruit, we take 2 or more portions of fruit at one go. म्हणजे एक ग्लास ज्यूस काढायचा तर आपण एका फ्रूटवर थांबू शकत नाही. We take at least 2 fruits at one go and the requirement of body is only 1 fruit. So unknowingly we are increasing glycemic load. What is glycemic load? The requirement of glucose is particular, suppose X, and you are consuming X plus 2, which is not required. But then whatever is excess will get converted into fat. So जरी मी खूप हेल्दी खातोय, मी तर होममेड ज्यूस पितेय, पण तरी पण I am going to increase my fat because my system doesn't need that much amount of carbs at that given time. Okay. फ्रुट्सच्या बाबतीमध्ये अजून एक गोष्ट की प्लीज डू नॉट मिक्स युअर फ्रूट विथ युअर फूड, बिकॉज फ्रूट इज अ शुगर. सो इफ यू मिक्स इट विथ युअर फूड देन इट विल गेट फर्मेंटेड, कारण का फूडला पचायला लागणारा वेळ आणि फ्रूटला पचायला लागणारा, मी घेते हा प्रश्न आधी ह्याच्याबद्दल बोलते. तर फ्रूटच्या बाबतीमध्ये असं होतं की फ्रूट आपण खातो आणि त्याच्यावर लगेच अन्न पण खातोय, तर आपलं अन्न पचायला वेळ लागणार आहे आणि तोपर्यंत आपल्या फ्रूटचं इनडायजेशन होऊन फर्मेंट होणार आहे, आणि दॅट इज गोइंग टू कॉज लॉट ऑफ ऍसिड रिफ्लक्स, घशाशी येतं, जळजळ होते, GERD ट्रिगर होतो. सो यू कॅन, बेस्ट टाइम इज अर्ली मॉर्निंग ऍज वेन यू गेट अप, प्लीज ऑप्ट फॉर अ फ्रूट. Or maybe mid-morning when there is a gap between your 2 meals. Breakfast आणि lunchच्या मध्ये gap आहे, please opt for that. Or maybe at around 4 o'clock. Do not have any fruit after 6. Why? Because as we know, it is a simple sugar and we are not that active after 6 o'clock in the evening. Okay. So मग परत एकदा आपण किती, म्हणजे की कधी खायचं हे सांगितलं, तर किती खायचं. तर नॉर्मल लोकांसाठी दे कॅन हॅव 2 fruits, बट अगेन ॲज वी नो फ्रूट जी शुगर आहे ती फ्रक्टोज आहे, ओनली लिव्हर कॅन डायजेस्ट इट. सो सपोज यू आर इटिंग हेल्दी फूड अँड यू आर कन्झ्युमिंग मोर दॅन 3 to 4 fruits in a one day, इट इज अ लोड ऑन द सिस्टम विच विल अफेक्ट युअर लिव्हर आणि फॅटी लिव्हर होऊ शकतं. त्यामुळे म्हणजे आपण म्हणतो ना की अति तिथे माती. सो वी विल नॉट गो ओव्हरबोर्ड, वी विल कंट्रोल द पोर्शन साइज, अँड दॅट्स वाय माइंडफुल इटिंग इज इम्पॉर्टंट. राईट पोर्शन इज इम्पॉर्टंट. सो अवंती, ह्याच क्वेश्चनशी रिलेटेड
फ्रुट्स कॉम्बिनेशन असंही ऐकतो आपण की मिक्स करू नका किंवा हे, तर तसं काही आहे का नाही आहे? म्हणजे टू कंबाईन फ्रूट, म्हणजे आता स्ट्रॉबेरी बेरीज खाल्ले किंवा स्ट्रॉबेरी बेरी ऍपल बनाना सगळं एकत्र करून खाल्लं, तर तसं काही त्याचं हे अफेक्ट होतं का? Yeah, the fruits, if you have particular fruit, I'll say stick to one fruit at one go. कारण बेरीज यू कॅन मिक्स इट बिकॉज त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स काही खूप तफावत नाहीये. पण इफ यू मिक्स इट विथ मँगो, ओके, और बनाना, तर दोघांचा ग्लायसेमिक इंडेक्स वेगवेगळा आहे. तर दोघांचा येणारा रिस्पॉन्स वेगवेगळा असणार आहे सिस्टममध्ये. सो ट्राय टू अवॉइड दॅट कन्फ्लिक्ट. आणि असा एक प्रश्न होता की मुलांनी मला तो प्रश्न पूर्ण दिसत नाही स्क्रीनवर. प्रश्न काय होता की मुलांनी जेवणानंतर फ्रूट खायचं का नाही? Can kids have fruits after 7, after the fitness around 7 p.m. before dinner? Yes, after the fitness, immediately they can definitely go for it, but not delay. I mean, do not delay it. Within 20 minutes of your exercise routine, if you combine your fruit, a simple carb, with your protein, then there will be better absorption. So you can do that. Okay. आणि अजून एक होता की काहीतरी A2 मिल्कचा काय क्वेश्चन होता? मला दिसत नाही स्क्रीनवर. Difference, I think, होता, is it good to have A2 milk or omega-3 milk we get here? You can choose your variety, not a problem. मग A2 is like hormone free आणि असं काहीतरी हे Yeah. आहे. It's kind of Yeah. organic milk. Yeah, You yeah, can go yeah. for that. Yeah, you can go for Whatever that. you Okay. like and you prefer to spend. Yeah, prefer and available and local. हल्ली हल्ली A2 मिल्कचा फार म्हणजे ऍडव्हर्टाईज चाललंय किंवा व्हॉट एव्हर, राईट? त्याच्यात खूप प्रोटीन आहे. तर व्हॉट इज युअर इनटेक ऑन A2 मिल्क पर से? See, milk, every milk has protein. Okay, we are thinking in the other perspective. We are thinking about the hormones because आता जे hormones देऊन मिल्क प्रोडक्शन होतंय त्याचा परिणाम आपल्या मुलांवर दिसायला लागला, स्पेशली अर्ली ऑनसेट ऑफ डायबिटीज, अर्ली ऑनसेट ऑफ प्युबर्टी. म्हणजे नॉर्मली प्युबर्टल ऑनसेट वॉज अराउंड 12, 13, 14 आणि तो खूप शिफ्ट होतोय. तो 9, 10, 8 असा होतोय. वी डोंट वॉन्ट अर्ली ऑनसेट ऑफ प्युबर्टी. म्हणून थोडंसं आपण ऑर्गॅनिक प्रॉडक्टचा यूज करणं किंवा A2 मिल्कचा यूज करणं. पण A2 मिल्क तिथे कसं मिळते, आय हॅव नो क्लू की कशापासून आहे आणि कुठल्या कारण का A2 मिल्क आपल्याकडे आमच्या म्हणजे भारतामध्ये कसं मिळतं तर गीर गाईचं, ज्या लोकल आपण म्हणूयात जाती आहेत त्यांच्यापासून काढलेलं मिल्क प्रेफर केलं जातं. या सो यू चूज विच इज लोकल. या आम्हाला सोर्सेस कळायला फार अवघड आहे. लोकल हवं असेल तर लोकल हवे असेल तर गाय आपल्याला पाळावी लागेल. आहेत गाय पाळावी. So ते थोडंसं तुम्ही go for a local vendors if it is possible. I don't know how to go about it, but you figure out that. Okay. So व्हायटामिन A, D, K बद्दल आपण बोललो. तर आपल्याला फ्रूटच्या बद्दल बोलताना मी असं सांगते युजली की यू ऍड सम ड्रायफ्रूट अलॉंग विथ दॅट सो दॅट इट विल मेंटेन युअर शुगर. कारण असंही झालं पाहिजे की एकदम शुगर शूट झाली आणि फॉल आला. सो यू ऍड सम नट्स अलॉंग विथ युअर फ्रूट. That will give you satisfaction, that will give you essential nutrients and there will be better absorption also. So तुम्ही दोन गोष्टी एकत्र करूनही घेऊ शकता. Milkshakes, smoothies, I'll say try to restrict because there will be no mastication process. There will be no salivary mixation. Saliva is the first enzyme which is going to help us for better digestion. So digestionच्या रिलेटेड आपण जेव्हा विचार करतो तेव्हा saliva mixation नाही झालं तर how you are going to digest it further. सो प्लीज अवॉइड दॅट. च्यू युअर फ्रूट. म्हणजे असं म्हणतात की तुम्ही तुमचं अन्न म्हणजे यू हॅव टू गल्प युअर फूड अँड च्यू युअर वॉटर. असं उलटं करायचं. म्हणजे गल्प युअर फूड तुम्ही कधी करू शकाल जेव्हा तुम्ही खूप चावाल आणि खूप लाळ मिसळली जाईल आणि ते इतकं लिक्विड होईल की तुम्हाला ते गिळता येईल. आणि पाणी चावायचंय म्हणजे काय, हळूहळू प्यायचंय. तर ते आपल्याकडे एक जनरल टेंडन्सी की ओपन युअर बॉटल अँड गल्प इट डाऊन. नो, जस्ट सिट अँड देन हॅव युअर वॉटर. आणि परत एकदा वरून पाणी प्यायचं नाहीये, तोंड लावून पाणी प्यायचंय सो दॅट खूप एअर पण आपल्या पोटात जाणार नाहीये. ओके. सो मायक्रोन्यूट्रियंटच्या बाबतीमध्ये बोलताना आपण थोडंसं मिनरल्स बद्दल पण बोलणार आहोत. मिनरल्स आर क्वाईट एसेन्शियल. आय
ओके, प्रश्न काय आहे? आय थिंक यू सेड थांबा. मी हा क्वेश्चन आत्ता घेते, पण गाईज इफ यू कॅन होल्ड युअर क्वेश्चन्स फॉर द एंड, म्हणजे आपण तिने आणलेली इन्फॉर्मेशन सगळी ऐकूयात आणि मग वी विल हॅव अ Q&A सेशन ॲट द एंड फॉर शुअर. तर हा क्वेश्चन असा आहे की आय थिंक यू सेड वी नीड टू ईट मिनिमम 2 fruits. Can kids eat more than 2 fruits a day? Yeah, they can. Kids can have it. Not a problem. Kids can have it. Rather, I'll say, rather than going for cookies and chocolates and candies, please give them fruits and dry fruits. Okay. So moving further, आपण मिनरल्स बद्दल बोलतोय. बेसिकली मी असं म्हणेन की ऑल मिनरल्स आर इसेन्शियल, पण आपल्याला आयर्न कडे थोडं लक्ष देण्याची गरज आहे. मोस्ट ऑफ द टाइम वी युजली चेक हिमोग्लोबिन, राईट? सो हिमोग्लोबिन इज आयर्न अँड प्रोटीन. हे आपण जेव्हा चेक करत असतो तेव्हा वी ऑलवेज निग्लेक्ट फेरिटीन फ्रॉम द ब्लड. ओके, सो व्हॉट इज फेरिटीन? म्हणजे सपोज यू हॅव अ आर्मी ऑफ 10 soldiers and all of them are weak, so you will never win that war. Similarly, you have a number of hemoglobin 12, 13, 14, but the serum ferritin level is very poor. So the quality of hemoglobin is not appropriate. So make it sure that your hemogram, which defines the blood parameters, hemoglobin पण बघा आणि ferritin किंवा MCV हे पण बघा. For better iron, please add dates, please add raisins, please add अळीव in your diet. अळीवाचे लाडूच खायला पाहिजे असं अजिबातच नाहीये. You can add garden cress seeds in your porridge. You can add it into water. You can add it into your salad preparations. You can just prepare kheer out of it and you can have that, not a problem. So लाडूच खाल्ले पाहिजेत असं नाहीये. You can have it अळीव as these kind of varieties also. So Ali will give us good quality of iron. Calcium is very important. Calcium you will get it from your milk products. So add yogurt because जेव्हा कॅल्शियमच्या ऍब्झॉर्प्शनचा प्रश्न येतो तेव्हा लॅक्टेट, सिट्रेट, मॅलेट फॉर्म मधलं ऍब्झॉर्प्शन चांगलं होतं ना दिसतंय. सो यू ऍड इट विथ बटरमिल्क or curd. You will get better calcium absorption. Ragi is the best source. Rajgira, amaranth is the best source of calcium. You can add it into your meals. You can choose varieties. Okay, then selenium, zinc, these are micronutrients which are equally important. You can get it from seeds. Please add variety of seeds. You will get variety in the food also, and you will get a lot of satisfaction also. So you can do that. So हे झालं micronutrient आणि micronutrient बद्दल. Moving further, I'll say try to follow circadian rhythm. Circadian rhythm is basically related with your body clock. So sunrise to sunset हा एक जनरल आपण जर बघितला तर काही आता तुमच्या देशामध्ये असं होऊ शकतं की दिवस खूप उशिरा मावळतोय, तर तुम्ही त्याप्रमाणे तुमचा बॉडी क्लॉक ऍडजस्ट करा. शक्यतो लेट नाईट फूड इनटेक, लेट नाईट बिंज वॉचिंग ऑफ टीव्ही हे सगळं अवॉइड करूयात बिकॉज डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस ही अफेक्ट होतीये. म्हणजे आपल्या शरीराची जी डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस आहे विच स्टार्ट फ्रॉम युअर लिव्हर, इट स्टार्ट्स बाय 11 o'clock ॲट नाईट. जर तुम्ही इफ यू हॅव लेट डिनर अँड इफ यू आर जस्ट अवेक आणि तर तुमची सिस्टम ही गडबड होणार आहे आणि इट इज गोइंग टू कॉज लॉट ऑफ हेल्थ इश्यूज विच आर रिलेटेड विथ युअर गट. आपल्याला प्रायोरिटी माइंडफुल इटिंगची बरोबरच गट हेल्थ चांगली ठेवण्याची आहे. कारण का गट हेल्थ चांगली नाही नसेल तर आपल्याला पुढचे येणारे प्रॉब्लेम्स म्हणजे ऑटोइम्युन डिसीजेस असतील किंवा इन्सुलिनशी रिलेटेड काही इश्यूज असतील, हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल, हे सगळे काही आजार हे आपल्या गट हेल्थशी रिलेटेड असतात. ऍसिडिटी व्हायचं बेसिक कारण आपण बघूयात थोडंसं. ऍसिडिटी इज बिकॉज मे बी यू आर नॉट इटिंग ऍट राईट टाइम, म्हणजे you are delaying your timings. So to avoid that, make it sure that you are carrying something which is handy, like nuts, seeds, yogurt, fruit. You can carry something, and as you know की अरे हा माझी मीटिंग आहे किंवा मला काहीतरी कुठेतरी पोचायचंय and I might reach delay, like I'll be late for my meals. So have something which is handy and which is healthy, and you will not have acidity issue. क्रेविंग्स होतात आपल्याला. वी क्रेव फॉर शुगर अँड पीपल से की नाही आम्हाला जेवण झाल्यानंतर एक पीस चॉकलेटचा लागतोच. वाय? बिकॉज यू डिले युअर मील टायमिंग.
यू डिले युअर मील सो मच की तुमची शुगर लेवल इतकी फॉल होते की मेंदू म्हणतो की आणीबाणी झालेली आहे, इमर्जन्सी झालेली आहे, अँड प्लीज हॅव समथिंग विच इज मस्ट प्लीज, अजिबात गरज नाहीये. So chew your food well, have good amount of water in the system, you will not get craving at all. Okay, craving because you delay. And there is another reason why you get craving, because body is confused between food, hunger and thirst. So most of the times you are thirsty and you don't realize it because you don't sweat, you are into AC, your temperatures are maintained. Make it sure that you are hydrating yourself well. Every hour add a glass of water, take a sip of water. Temperature of water is not important, you can have any type, like तुम्हाला कसं पाहिजे तसं. कधी कधी पाणी प्यायचा कंटाळा येतो, then add detox water, like you add some herbs in your water or some cucumber, any fruit you can add mint leaves, you can add tulsi leaves, and you can have that water. Or you can add buttermilk, you can add broth preparations, you can add soup preparations, so that you will maintain the hydration status. So cravings कमी होणार आहेत. सॉरी, हायड्रेशन म्हणलीस म्हणून हा क्वेश्चन मी तुला विचारते हायड्रेशनशी रिलेटेड, कारण तो येईलच की पाणी प्यायची योग्य वेळ काय, जेवणाच्या आधी, नंतर, मध्ये, हे जे आपल्याला आपण बरंच ऐकतो. लहानपणी सुद्धा आपल्याला खूप एन्फोर्स केलेलं असतं की नाही, जेवण खाताना मध्ये पाणी प्यायचं नाही. हा, So हे जे त्याची ती योग्य वेळ काय किंवा योग्य या हे काय आहे? या जेवतानाचं पाणी इज just to make it sure that there is a good saliva secretion. So take a sip of water. Do not have a glass of water. Okay. So glass of water will dilute your system entirely, unnecessary, which is not correct. So take a sip of water along with your food, and when you finish your food, after 10 minutes, you can have a glass of water. And a person who wants to go for a weight loss program, they can start their meal with something which is in liquid nature, like a buttermilk or a dal or a soup. So पोट भरल्याची भावना निर्माण होते, and then you don't eat more. So you can do that. That's a simple trick. You can utilize it. Okay. So acidity आणि craving बद्दल मी सांगितलंय. Resistance to the insulin ह्याच्याबद्दल थोडंसं सांगणार आहे. What is a resistance to the insulin? Like, there is a continuous secretion of insulin whenever you eat something, right? So body has its own mechanism to maintain your sugars for long, but due to the increased visceral fat. What is visceral fat? The fat which is around your vital organs, basically tummy area. जे आपले इम्पॉर्टंट ऑर्गन्स आहेत त्याच्या भोवती जर चरबीचा लेअर वाढायला लागला, तर इट विल क्रिएट लॉट ऑफ रेजिस्टन्स टू द इन्सुलिन बिकॉज ऑफ विसरल फॅट. So make it sure that your waist to hip ratio is in good connect. Waist to hip ratio is not more than 0.8. आपण असं म्हणू शकतो. Not more than at least 0.9. Okay. तो जर पुढे मागे होत असेल, तर it is a sign that there is a heavy deposition of visceral fat, a heavy फॅट डिपॉझिशन असेल, तर त्याचा परिणाम आपल्या हॉर्मोन्सवर होतो. सो आपले पिरियड्स इरेग्युलर होणं असेल किंवा इन्सुलिन रेजिस्टन्स असेल, हेवी क्रेविंग्स असतील, तर हे सगळं दिसायला लागतं. ओके. सो इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करण्यासाठी वी हॅव टू मेक इट शुअर दॅट वी आर मेंटेनिंग अवर बॉडी कंपोजिशन. बॉडी कंपोजिशन मध्ये आपल्याला फॅट पर्सेंटेज कमी करायचंय आणि मसल मास वाढवायचंय. आणि आपण जे काही माइंडफुल इटिंग करतोय, द पर्पज इज टू हॅव अ गुड बॉडी कंपोजिशन. म्हणजे जेवढं मसल्स जास्त तेवढं एजिंग कमी. ओके. सो हे आपण जे काही आज आपण सेशन घेतोय किंवा तुम्ही जे काही प्रोग्राम्स रन करताय, इट इज ऑल अबाउट डिलेइंग एजिंग प्रोसेस. ओके. सो जेव्हा एजिंग आपण डिले करायचा विचार करतोय, तेव्हा आपल्याला इन्सुलिन रेजिस्टन्स पण कमी करणं इक्विव्हॅलेंटली गरजेचं आहे. इन्सुलिन रेजिस्टन्स व्हायचं महत्वाचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे लॅक ऑफ स्लीप, inadequate sleep. Inadequate sleep will trigger lot of pressure on the system, will cause lot of fluctuation in blood sugar levels, which will lead to inflammation. सो आपल्याला ह्या तिन्ही गोष्टी नको पाहिजे असतील, म्हणजे आपल्याला त्याचा अजिबातच नको असतील, तर आपण चांगल्या प्रकारची झोप घेणं गरजेचं आहे. सो जसं आपण फूड हायजीन पाळतो, तसं स्लीप हायजीन पाळणं पण गरजेचं आहे. सो नो ब्लू लाईट इज मस्ट, नो रीडिंग इज मस्ट. म्हणजे आपल्याकडे पूर्वी असं म्हणाल की हा पुस्तक घ्या म्हणजे झोप येईल. नो लाईट, प्लीज अवॉइड लाईट. यू कॅन लिसन टू द म्युझिक, बट नो लाईट फॉर शुअर.
कारण का जर झोप नसेल होत नीट तर डेफिनेटली दॅट विल लीड टू लॉट ऑफ इन्फ्लमेशन अँड इन्सुलिन रेजिस्टन्स. High triglyceride level and high cholesterol level, which is again a serious issue which is coming up. हाय ट्रायग्लिसराईड आणि कोलेस्ट्रॉल लेवल व्हायचं पहिलं कारण म्हणजे देअर इज कंटिन्युअस फ्लक्च्युएशन इन युअर ब्लड शुगर लेवल्स. ॲज वी नो आपण साखरेचा पाक बघतो. साखरेचा पाक करताना आपण साखर आणि पाणी मिक्स करतो. जशी आपण हीट द्यायला लागतो तसं तसं थोड्या थोड्या वेळानंतर तो पाक घट्ट व्हायला लागतो. तो एका लिमिटला असा होतो की तो बंद गोळी पाक होतो, जो क्रिस्टल फॉर्मेशन करतो. सिमिलरली इन आवर केस, इन केस ऑफ आवर ब्लड, जेवढ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये साखर आतमध्ये जायला लागेल ब्लडमध्ये तेवढं रक्त घट्ट होणार आहे आणि एका पॉइंटला कोॲग्युलेशन चालू होणार आहे. आणि मग आपल्याला दिसतं की अरे की सडन माझं कोलेस्ट्रॉल शूट होतोय, ट्रायग्लिसराईड शूट होत आहेत, बिकॉज देर इज अ फ्लक्च्युएशन इन युअर शुगर लेवल्स. तर तुमच्याकडे तरी तुम्हाला CGM आहे अवेलेबल, म्हणजे कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग आहे, चिप बसवतात, दॅट विल हेल्प यू की तुमची शुगर कमी जास्त होतीये का, रात्री झोपेमध्ये खूप फ्लक्च्युएशन्स होत आहेत का, किंवा खूप स्ट्रेस लेवल वाढल्यानंतर शुगर लेवल हाय होतीये का. तर प्लीज ती तुम्ही ऑब्झर्व करा, बिकॉज दॅट विल हेल्प अस टू रिड्यूस द रिस्क ऑफ हाय कोलेस्ट्रॉल. ओके. PCOD आणि PCOS. अवंती सॉरी, तू जे सुरू या करायच्या आधी आपण झोपेबद्दल बोलत होतो त्याच्यामध्ये या आयडियली 6 ते 8 तास किंवा किती तासाची झोप आयडियल आहे. आणि आय नो इट डिफर्स फ्रॉम अ मॅन अँड अ वुमन, कारण दे से मेन नीड लेसर स्लीप, विमेन नीड मोर स्लीप फॉर दर हार्मोनल बॅलन्स अँड ऑल दॅट. बट ते आणि नॅप इन बिटवीन द डे तुम्ही नॅप करता ते कितपत फायद्याचं आहे नाही आहे ह्याच्याबद्दल Yeah, सांगितलं. 6 to 7 hours of sleep is must for the recovery and to maintain a good hormonal balance. Then second thing is nap is just not more than 10 minutes. म्हणजे वामकुक्षी आहे ना. दुपारची झोप ही 2 तासाची नाही असली पाहिजे. वामकुक्षी इज 10 minutes. You take a power nap and technique is you don't lie down on your bed. टेक्निक इज यू सिट इन आराम, म्हणजे काहीतरी आराम खुर्ची किंवा अशा ह्याच्यामध्ये, आणि देन यू टेक अ नॅप वेअर यू आर कॉन्सन्ट्रेटिंग ऑन युअर ब्रीदिंग पॅटर्न. सो ती रेकमेंडेड आहे बिकॉज दॅट विल हेल्प यू फॉर युअर प्रोडक्टिव्हिटी, बेटर प्रोडक्टिव्हिटी. सो यू कॅन डेफिनेटली गो फॉर दॅट. फॉर बेटर स्लीप, मेक इट शुअर दॅट यू आर हायड्रेटेड वेल. डिहायड्रेशन विल नॉट गिव्ह यू गुड क्वालिटी ऑफ स्लीप. त्याचबरोबरीने आहारामध्ये म्हणजे आपल्या फूड इंटेकमध्ये वी नीड गुड प्रोटीन. If you don't have good protein in the system, it will not give you serotonin secretion in the brain. आणि जेवढं serotonin secretion कमी तेवढी झोपेची क्वालिटी पण पुअर. So make it sure that you are adding nuts, you are adding milk products. If you don't want to have milk product, then you can choose plant-based proteins. So almond milk असेल, soya milk असेल, oat milk असेल, you can choose that so that you will get good quality of amino acids and that will help you to secrete serotonin secretion. Okay. स्लीपमध्ये अजून एक फॅक्टर असतो, तो म्हणजे स्लीप ऍपनिया किंवा घोरडं, स्नोरिंग. तर तो थोडासा रिस्की आहे. तर तोही अगेन रिलेटेड विथ युअर व्हिसरल फॅट. सो व्हिसरल फॅट जेवढं जास्त राहील तेवढा स्लीप ऍपनियाचा धोका जास्त राहणार आहे. सो रिड्यूस युअर व्हिसरल फॅट, ऑटोमॅटिकली स्लीप ऍपनिया विल गो डाऊन. ओके. PCOD, PCOS बद्दल बोलतोय. PCOD, PCOS हा एक असं म्हणूयात की काइंड ऑफ एपिडेमिक विच इज कमिंग अप. म्हणजे अर्ली ऑनसेट ऑफ प्युबर्टी अँड देन PCOD. सो दॅट विल लीड टू इनफर्टिलिटी. सो इनफर्टिलिटीचा इश्यू आता आधीपेक्षा खूप प्रमाणामध्ये आता वाढलेला दिसतोय. आणि दॅट इज अगेन बिकॉज ऑफ युअर लाईफस्टाईल, लॅक ऑफ स्लीप, लॉट ऑफ स्ट्रेस अँड इनप्रॉपर डाएट. हे 3 मेजर गोष्टी आहेत. म्हणजे आम्ही नेहमी सांगतो आहार, विहार, आचार, विचार. ह्या 3 पिलर्सना तुम्ही जर नीट सांभाळलात ना, देन देर इज अ नो नीड ऑफ मेडिसिन. कारण PCOD मध्ये किंवा PCOS मध्ये फर्स्ट थिंग इज डॉक्टर विल पुट यू ऑन शुगर टॅबलेट म्हणजे मेटमॉर्फिन टू मेंटेन युअर शुगर्स फॉर लॉंग, टू रिड्यूस द रिस्क ऑफ इन्सुलिन रेजिस्टन्स. कारण का PCOD मध्ये काय होतंय, तुमचे हॉर्मोन्स बदलतायत, फिमेल हॉर्मोन्स बदलतायत आणि आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन, जो फिमेलच्या बाबतीमध्ये टेस्टोस्टेरॉन इज नॉट रिक्वायर्ड, पण त्याचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आणि त्याचं प्रमाण वाढायला लागल्यामुळे इन्सुलिन रेजिस्टन्स निर्माण होतोय.
सो हर्सुटिझम होतंय म्हणजे अनवॉन्टेड हेअर ग्रोथ होतीये किंवा पिगमेंटेशन होते मानेवर चेहऱ्यावर पिगमेंटेशन पार्ट दिसायला लागतोय. तर हे सगळं काही रिलेटेड कशाशी आहे, ते इन्सुलिन रेझिस्टन्सशी आहे, जो पीसीओडी मुळे ट्रिगर होतोय. ओके, सो पीसीओडीला आय एम रनिंग क्लिनिक फॉर पीसीओडी फ्रॉम लास्ट ऑलमोस्ट 12 इयर्स आणि आम्ही हेच बघतोय की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केली, होलिस्टिक वेने तुम्ही त्याच्याशी डील केलं तर पीसीओडीला मेडिसिनची गरज नाही अजिबातच. त्याच्यानंतर स्ट्रेस बद्दल थोडंसं बोलणार आहे बिकॉज इट इज अ पार्ट अँड पार्सल ऑफ द गेम. तर whenever we are under stress, there is a lot of cortisol hormone. Cortisol hormone will make you alert. So either there is a fight situation or flight situation, whatever it is, you become alert, you become more productive. तर तुम्ही जेव्हा आपण प्रोडक्टिव्ह जास्त होतो तेव्हा आपण नुसतेच प्रोडक्टिव्ह होत नसतो कारण का वी नीड सम फ्युएल. सो तेव्हा काय होतं सिस्टीम मध्ये सडन ग्लुकोज रश होतो. So please make it sure that whenever you are under stress, your sugar levels are going to go up because you have to perform. So जेवढं आपण स्ट्रेस लेवल कमी करू शकू तेवढं आपलं ग्लुकोज मेंटेन राहणार आहे. जेवढं आपलं ग्लुकोज मेंटेन राहणार आहे तेवढं आपलं बॉडी कंपोजिशन चांगलं राहणार आहे आणि आपल्याला व्हिसरल फॅटचा धोका कमी राहणार आहे. आपण जेव्हा स्ट्रेस बद्दल बोलतोय तेव्हा स्ट्रेस कमी करण्यासाठी काय करायचं तर इटिंग राईट इज अ की. कारण बरेच वेळा असं होतं ना की आपल्याला कळतं की आपण चुकीचं खातोय आणि त्या चुकीच्या खाल्ल्यानंतर ती जी भावना निर्माण होते दॅट इज अ स्ट्रेस अगेन. सो यू नो की यू आर इटिंग रॉंग अँड दॅट क्रिएट स्ट्रेस. मग परत म्हणजे एक दगडा म्हणजे आपण असं म्हणूयात ना आपल्याला माहिती आहे आपल्याला दगडावर डोकं आपटायचंय तर दगडापेक्षा वीट मग तुम्ही चुकीचं खा पण मग स्ट्रेस घेऊ नका. सो मेक इट शुअर दॅट यू आर ट्रेनिंग युअर माइंड की ओके आय एम इटिंग समथिंग विच आय वॉन्ट टू ईट बट I will make it sure that I will manage my other activities and I will not deposit it. Okay. सो स्ट्रेस मॅनेज करूया म्हणजे दोन गोष्टी चुकीच्या नको करायला की हा मला काहीतरी असं खायचंय की जे मला जिभेला खावंसं वाटतंय आणि त्याच्यानंतर मला गिल्ट पण आलाय. सो प्लीज मेक इट शुअर दॅट यू आर नॉट गोइंग इन टू द गिल्ट मोड. ओके बिकॉज दॅट इज गोइंग टू सिक्रीट लॉट ऑफ एक्सेसिव्ह ग्लुकोज विच इज नॉट रिक्वायर्ड ॲट दॅट गिव्हन टाइम. ओके सो स्ट्रेस मॅनेज करताना सॉरी एक्सरसाइज सॉरी मी तेच विचारणार होते. ओके नाही गो अहेड मी तेच विचारणार होते वर्कआउटचा कितपत हेल्प एक्सरसाइजचा कितपत हेल्प आहे. सो गो अहेड तू सांग. Yeah. So workout is an essential part. कारण whenever you do exercise, there will be happy hormone secretion. So there will be question की कुठलं एक्सरसाइज करायला पाहिजे की कोणाला जिम मध्ये जायला आवडतं, कोणाला पळायला आवडतं, कोणाला स्विमिंग करायला आवडतं, कोणाला सायकलिंग करायला आवडतं. तर इफ यू थिंक अबाउट फिटनेसचे 3 महत्वाचे फॅक्टर्स आहेत. ते म्हणजे मस्क्युलर स्ट्रेंथ, दुसरा आहे मस्क्युलर एन्ड्युरन्स, तिसरा आहे फ्लेक्झिबिलिटी. आणि आता आपण सगळ्यात जास्त फोकस कशावर देतोय कार्डिओपल्मोनरी ट्रेनिंग. म्हणजे whenever you walk, run, swim, cycle, you train your cardiopulmonary system, your lungs and your heart together. पण तेवढं करून फायदा होणार आहे का तर नाही. कारण का बॉडी कंपोजिशनचा आपण जर विचार करतोय व्हॉट इज बॉडी कंपोजिशन. बॉडी कंपोजिशन इज पर्सेंटेज ऑफ फॅट, पर्सेंटेज ऑफ मसल्स, वॉटर कंटेंट इन द सिस्टम, डिपॉझिशन ऑफ फॅट एरिया. म्हणजे वी नो देर इज अ पेअर शेप्ड ओबेसिटी अँड देर इज अ ऍपल शेप्ड ओबेसिटी. ऍपल शेप्ड ओबेसिटी इज मोर क्रिटिकल कारण का ती व्हिसरल फॅट आहे, ती जास्त धोकादायक आहे कारण का व्हायटल ऑर्गन सगळे आपले इथे आहेत, ज्याचा प्रेशर आपल्या हार्टवर येणार आहे. पेअर शेप्ड ओबेसिटी इज अराउंड युअर हिप एरिया और थाय एरिया, त्याचा काही फारसा इम्पॅक्ट होत नाही आपल्या व्हायटल ऑर्गन्सवर. ओके, तर मग हे सगळं आपल्याला जर नीट ठेवायचं असेल तर आपण नुसतं कार्डिओ करून फायदा नाही होणार आहे. So you need to start with some strength training. Either you add some weight training or you do body weight training. You can come up with a functional training. You can add varieties and flexibility. कारण most of us are working आणि आपण जेव्हा बसून 6-7 तास काम करतो तेव्हा आपलं अंग म्हणजे आपलं ओव्हरऑल जी बॉडी आहे ती आखडते आणि आपले सगळे जॉईंट्स एका पर्टिक्युलर पॉइंट मध्येच ते स्टेबल झालेले असतात. सो त्या पर्टिक्युलर पार्टचा सर्क्युलेशन पण इफेक्ट होणार आहे. सो मेक इट शुअर दॅट यू आर स्ट्रेचिंग युअर सेल्फ वेल. म्हणजे कोविडमध्ये तुम्ही बघितलं असेल की काहीच नाही, एवढा श्वास घेणं पण कठीण झालं होतं कारण तेवढं तो इम्पॅक्ट होता, न्यूमोनिया होता, छातीमध्ये खूप कफ झालेला होता आणि स्ट्रेचिंग पण नव्हतं. सो सुरुवातीच्या काळामध्ये
पीपल यूज टू गेट कन्फ्यूज. पण जेव्हा त्यांना कळायला लागलं की ओके, ब्रीदिंग एक्सरसाइज, योगा इज हेल्पिंग. का? कारण का तेवढं आपण आपली जी रिप केज आहे ती ओपन होत होती आणि देर वॉज अ बेटर रेस्पिरेशन. सो ऍड व्हरायटी ऑफ वर्कआउट्स. जेवढे चांगले वर्कआउट का तुम्ही मग किती ड्युरेशन साठी करणं हे पण इम्पॉर्टंट आहे. मी युजली सांगते की नॉट मोर दॅन 60 मिनिट्स, बिकॉज देन यू गो इन टू द एक्झर्शन मोड. म्हणजे यू लाईक दॅट पम्प, बिकॉज दॅट इज अ सडन ॲड्रेनलिन रश. यू फील सो हॅपी अबाउट युअर सेल्फ अँड बॉडी पॉझिटिव्हिटी येते की एक 15 किलोमीटर पडलोय, 25 किलोमीटर पडलोय. पण I'll say ki we want something sustainable. So those events you can channelize, you can do it after 15 days or once in a fortnight, once in a month. You can definitely go for that. But daily 45 to 60 minutes of exercise is recommended to train your heart, to train your lungs, and to train your system for better circulation, for better joint movement, good range of motion. ह्या सगळ्यासाठी तुम्ही व्हरायटी ऑफ एक्सरसाइज ऍड करा आणि एक्सरसाइजचा फायदा तुमच्या झोपेवर होणार आहे. So please make it sure that you are doing good exercise. Moving further, hydration status बद्दल बोलणार आहे. Hydration is a key for maintaining good body composition, for better performance, for better sleep, for better hormones. So as I said, hydration maintain kartana, make it sure that you are having at least a glass of water every hour. So you are awake for 12 hours. तुमच्याकडे टेम्परेचरचा रेंज खूप व्हॅरी होत असते. तर बरेच वेळा असं होतं की यू डोंट फील थर्स्टी ॲट ऑल. सो आपल्याला तहानच नाही लागत आहे, तरी पण तुम्ही थोडंसं माइंडफुल होऊन तुम्ही टेक सिप्स ऑफ वॉटर. टेम्परेचर यू कॅन चूज. कोणाला वॉर्म वॉटर आवडेल, कोणाला हॉट वॉटर आवडेल, कोणाला नॉर्मल टेम्परेचरचं वॉटर आवडेल. इट इज अप टू यू. पण ऍड इनफ अमाऊंट ऑफ वॉटर. साधारणपणे 20 किलोला 1 लिटर पाणी पिणं अपेक्षित आहे. तर जर तुमचं वजन एक पर्टिक्युलर असेल त्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेट करा आणि तेवढं पाणी प्यायचा विचार करा, अनलेस अंटिल यू डोंट हॅव एनी मेडिकल इश्यूज. ओके. अँड the last point is about pre-workout, post-workout meal. Pre-workout meal is very important because that is going to give you substantial amount of energy throughout workout. So if you get up and start with your workout empty stomach, your liver is already empty because you sleep for 6 to 7 hours. There is no glucose storage which is remained. मग तुम्ही काय करू शकता, तुम्ही हँडफुल ऑफ नट्स किंवा एखादं फळ घेऊ शकता अँड देन यू स्टार्ट युअर वर्कआउट. अँड आफ्टर द वर्कआउट गुड. प्रश्न काय आहे हायड्रेशनचा काहीतरी? Would hydration include any liquid like tea, coffee along with water or just water? Water, buttermilk, lemon water, coconut water, soups, broths, दाल पाणी. डेफिनेटली उत्तेजक पेय म्हणजे कुठल्याही प्रकारची उत्तेजक पेय घ्यायची नाहीयेत. चहा, कॉफी किंवा अल्कोहोल हे सगळं काही उत्तेजक पेयांमध्ये मोडतं. तर ट्राय टू रिस्ट्रिक्ट दॅट. तर ते आपण पाण्याच्या मध्ये नाही मोडणार. म्हणजे तुम्ही म्हणाल की आम्ही 8 कप चहा पितोय तर आम्ही हायड्रेशन स्टेटस मेंटेन करतोय का? तर नाही. Okay, because a tea contains tannin. Tannin will restrict your iron absorption. Caffeine can restrict your calcium absorption, which can lead to lot of acidity. Green tea पण खूप प्रमाणामध्ये घेऊन acidity खूप जास्त प्रमाणात होतीये. So moderation is the key. फक्त प्री वर्कआउट पोस्ट वर्कआउट कव्हर करते. मग आपण क्वेश्चन घेऊया. तर प्री वर्कआउट इज एज आय सेड. पोस्ट वर्कआउट व्हेरी इम्पॉर्टंट अगेन बिकॉज 20 minutes post workout is a crucial time because body needs good quality of carbs and good quality of proteins for the recovery. तर त्यावेळेस पोस्ट वर्कआउट तुम्ही व्ही प्रोटीनचा वापर करू शकता. अंड्यातलं पांढरं एग व्हाईट इज द बेस्ट प्रोटीन. यू कॅन युटिलाइज दॅट. यू कॅन यूज पनीर, यू कॅन यूज टोफू अँड अलॉंग विथ दॅट यू कॅन ऍड सम फ्रूट. सो ते कार्ब काय करतं, त्यावेळेस घेतलेलं कार्बोहायड्रेट दॅट विल एस्कॉर्ट युअर प्रोटीन टू द सेल्स आणि ते रिकव्हरीला मदत करणार आहे. सो पोस्ट वर्कआउट मेक इट शुअर दॅट विदिन 20 minutes ऑफ युअर एक्सरसाइज रुटीन, जेव्हा थांबवलं 20 मिनिटाच्या त्या विंडोमध्ये तुम्ही काहीतरी खाणं गरजेचं आहे. तुम्ही आरामात केलात आणि मग गप्पा टप्पा झाल्या आणि मग तुम्ही काहीतरी खाल्लं तर इट इज ऑफ नो यूज. बॉडी विल स्टार्ट युटिलायझिंग प्रोटीन्स फ्रॉम मसल्स फॉर द रिकव्हरी अँड इट इज ऑफ नो यूज. सो प्लीज मेक इट शुअर दॅट यू आर व्हेरी केअरफुल पोस्ट वर्कआउट. ओके. सो पोस्ट वर्कआउट मील मध्ये आपण काय काय खाऊ शकतो? जी मुलं अशी काही कॉम्पिटिशन्सना जात आहेत, दे कॅन गो फॉर सम ड्रायफ्रूट लड्डू प्रिपरेशन्स. दे कॅन गो फॉर तुमच्याकडे राजगिरा म्हणजे अमरंथ लाही मिळते का?
राजगिराची वडी मिळते पण हल्ली, म्हणजे दॅट इज द ओनली हे. पण राजगिर आय थिंक आता हळूहळू मिलेट्स आणि हे मिळतं. यायला लागतात. सो राजगिऱ्याचं हे पीठ मिळतं. पीठ मिळतं. Okay. मिळतं. Yeah. So you can make porridge out of it. You can give it to your kiddo, or you can prepare different porridges like आळीवाचं porridge असेल किंवा बेसिकली आपल्याकडची खीर म्हणूयात, खारकेची खीर असेल किंवा ड्राय फ्रूटची खीर असेल. यू कॅन गिव्ह दॅट टू युअर किड. यू कॅन गिव्ह रोल्स लाईक एग व्हाईटचा रोल देऊ शकता किंवा सँडविच देऊ शकता. सँडविचमध्ये पण डेफिनेटली डू नॉट यूज हाय फॅट ड्रेसिंग अँड यू कॅन चूज लो फॅट ड्रेसिंग अलॉंग विथ सम प्रोटीन अँड सम फायबर इन द फॉर्म ऑफ व्हेजिटेबल्स. सो हे पोस्ट वर्कआउट मील झालं. ड्युरिंग वर्कआउट म्हणजे तुमचा खूप हेवी एक्सटेन्सिव्ह वर्कआउट असेल आणि यू आर इन टू मॅरेथॉन किंवा काही इव्हेंट आहेत तुमचे खूप जास्त कालावधीसाठी, तर डेफिनेटली यू कॅन यूज जेल्स किंवा रेडीमेड जे सोल्युशन्स अवेलेबल असतात, यू कॅन यूज दॅट. पण मी असं म्हणते की ते तुम्ही फक्त त्या इव्हेंट पुरतं ठेवा. पण जेव्हा तुमची प्रॅक्टिस आहे तेव्हा तुम्ही खजूर, काळ्या मनुका, सुकी अंजीर याचा वापर करा. सो ड्युरिंग द रन यू इफ युअर रनिंग फॉर 21 किलोमीटर्स, सो प्रत्येक एका पर्टिक्युलर तुमचे जे थांबायचे पॉइंट्स असतील हायड्रेशनचे, त्यावेळेस तुम्ही एखादा खजूर किंवा 2 काळ्या मनुका खाऊ शकता. दॅट विल गिव्ह यू इनफ ऑफ एनर्जी ऑल्सो अँड इनफ ऑफ न्यूट्रिएंट्स ऑल्सो. सो तुम्ही हे करू शकता. ओके. सो माइंडफुल इटिंग इज राईट फूड ॲट राईट टाइम इन राईट प्रपोर्शन. ह्या माइंडफुल इटिंग मध्ये माइंडफुलनेस असणं खूप गरजेचं आहे. कुठल्याही ट्रेंडमध्ये, म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग असेल, इंटरमिटंट फास्टिंग इज सिरकाडियन रिदम बेसिकली. तुम्ही फास्टिंग केव्हा करताय, जेव्हा तुम्ही एक पर्टिक्युलर विंडो फॉलो करताय. तर टेक्निकली यू शुड फास्ट नॉट मोर दॅन 12 आवर्स. काही गोल आहे तुमचा की हा मला पर्टिक्युलर काहीतरी अचीव्ह करायचं, तर तुम्ही यू कॅन गो फॉर 14 आवर फास्ट ऑर 16 आवर फास्ट, बट आय विल से नॉट मोर दॅन 14 आवर्स फॉर शुअर. कारण तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर त्याचा परिणाम दिसून येतोय. आणि असा कुठलाही रिसर्च नाहीये की जो सांगतोय की हा तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग केलं तर तुमचा परफॉर्मन्स चांगला होईल. असा कुठलाही रिसर्च सपोर्टिव्ह नाहीये. स्टील द रिसर्चेस आर गोइंग ऑन. सो इंटरमिटंट फास्टिंग असू देत किंवा दीक्षित डाएट असू देत, असं असे कुठलेही ट्रेंड फॉलो करण्यापेक्षा समथिंग विच इज सस्टेनेबल. सो माइंडफुलनेसला एकत्र करूयात माइंडफुल इटिंग बरोबर आणि एका चांगल्या लाईफस्टाईलकडे जाऊ. नाव क्वेश्चन आन्सर्स. Thank you so much, Avanti. It was so much. There was like great information. आणि बेसिकली तू आता आम्हाला सगळ्यांना, आपण आता यूट्यूबवर किंवा कुठलंही सोशल मीडिया उघडलं आणि त्याच्यावरती शॉर्ट व्हिडिओज बघत असलो की त्याच्यात इतकी लोक इतकी भयंकर इन्फॉर्मेशन देत असतात आणि एका पॉइंटला आपल्याला इतकं कन्फ्युजन होतं आणि असं होतं की ओ माय गॉड, ह्यातली राईट इन्फॉर्मेशन कुठली आणि आपल्यासाठी राईट इन्फॉर्मेशन आहे का नाही. कारण प्रत्येकाची बॉडी वेगळी आहे, प्रत्येकाला होणारे, म्हणजे लाईक आपण ऑटो इम्युन म्हणतो, थायरॉइड किंवा हे असे जे डिसीजेस आहेत हे वेगळे वेगळे आहेत. सो तू हे जे क्लिअर केलंस की थायरॉइड असेल तर सोय नाही खायचं किंवा सोय कुठल्या फॉर्ममध्ये खायचं, सो दॅट वॉज व्हेरी हेल्पफुल. कारण हे कन्फ्युजन ह्या व्हिडिओजमधनं खूप जास्ती होतात. कारण सो फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू सो मच फॉर दॅट. थँक्यू. आणि आता आपण क्वेश्चन अँड आन्सर्स घेऊयात. कोणाला काही क्वेश्चन्स असतील तर there was a one और question, इव्हन तुम्ही अनम्यूट करून क्वेश्चन्स विचारू पण शकता. सो इथे आता एक क्वेश्चन आला होता. कॅन यू प्लीज नेम सम फूड्स टू रिड्यूस ऍसिडिटी? हा, ओके. ऍसिडिटी कमी करण्यासाठी वॉटर इज द फर्स्ट थिंग. यू हॅव टू मेक इट शुअर दॅट यू आर हायड्रेटिंग युअरसेल्फ वेल. सेकंड थिंग इज ऍसिडिटी कमी होण्यासाठी आपल्या आहारामध्ये फायबरचं प्रमाण वाढवायचं. फायबर इन द फॉर्म ऑफ तुम्ही फ्रूट घेऊ शकता, सॅलड घेऊ शकता. बऱ्याच वेळा काही लोकांना ऍसिडिटीमुळे फायबर रिच सॅलड खाल्लं, रॉ फूड खाल्लं की त्रास होतो. So that time you can just steam it or saute it and then you can increase your fiber. Fiber is the key which will help us to reduce the bulk in the system. म्हणजे जो काही वेस्ट प्रोडक्ट साठलेला आहे ते बाहेर टाकायला मदत करणार आहे आणि पाणी हे ते कॅरी करणार आहे. त्यामुळे हायड्रेशन आणि लॉट ऑफ फायबर. पण लॉट ऑफ फायबर मध्ये नुसतंच ब्रान घेतोय किंवा इसबगोल घेतोय, दॅट इज नॉट रेकमेंडेड. वी वॉन्ट व्हरायटी ऑफ फायबर. सो फ्रुट्स मध्ये पपाया असेल, पेअर असेल, ऍपल असेल विथ स्किन. सो दीज आर दी फ्रुट्स विच कंटेन्स गुड क्वालिटी ऑफ सॉल्युबल फायबर. सो तुम्ही ते खा.
त्याचबरोबर सेल्युलोज म्हणजे जे पचत नाहीत आपल्याला पण विच आर गुड फॉर अस. सो ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स असतील, लेट्यूस असेल, तुमच्याकडे ज्या मिळणाऱ्या पालेभाज्या असतील त्याचा वापर करू शकता. दॅट विल हेल्प यू टू रिड्यूस युअर ऍसिडिटी. ऍसिडिटी इज बिकॉज ऑफ लॅक ऑफ फिजिकल ऍक्टिव्हिटी ऑल्सो. सो ऍड 200 steps every hour, you will never have acidity. ऍसिडिटीशीच रिलेटेड एक क्वेश्चन मला आला, मे बी असेल कोणाला, की सकाळी उठल्या उठल्या आपण आपला फास्ट झालेला असतो, नाही म्हणलं तरी आपण जे काय 8-10 तास झोपलेलो असतो त्याच्यात खाल्लेलं नसतं, तर उठल्या उठल्या चहा पिणं हे कितपत रेकमेंडेड आहे? की चहा प्यायला, कारण होतं काही लोकांना असा त्रास होतो की चहा प्यायला की ऍसिडिटी होते, पण आपल्याला चहा सुटत नाही. सो दॅट्स वन झालं. क्वेश्चन आहे. चैतन्याने आता कप ठेवला असेल आतापर्यंत. So चहाच्या ऐवजी you start your day with either a fruit or dry fruit and then you have your chaha, because chaha is a mind game. It has got no connection with your gut. Okay, I always say this ki please listen to 32 feet ka intestine rather than listening 2-inch का tongue. So बरोबर उलट करूयात, जिभेचं ऐकण्यापेक्षा पोटाचं ऐकूयात. आणि यू हॅव युअर चहा. आय विल नॉट से की डोंट हॅव चहा. हॅव चहा, पण विथ हॅव समथिंग अर्लियर टू दॅट. देर इज सम क्वेश्चन. सॉरी, सुनीता ताईंनी हात रेस केलाय. मला अजून नाही, एक नाही. क्वेश्चन होता, मी त्याच्याशीच रिलेटेड विचारते की आपण उठल्यानंतर किती लवकर खाल्लं पाहिजे? अर्थात थायरॉइड आहे त्या लोकांची गोष्ट वेगळी आहे, कारण त्यांना गोळी घेतल्यानंतर 1 तास 1 hour थांबावं of लागतं. yes. सो त्यांच्यासाठी नाही, पण जे नॉर्मल आहेत ज्यांनी उठल्या उठल्या किती लवकर खावं, आणि दॅट कॅन ऑल्सो हेल्प रिड्यूस द ऍसिडिटी और ऍसिड रिफ्लक्स. उठल्यानंतर within 15 to 20 minutes one should eat, and the person who is having thyroid issue also. See, the person who is having thyroid issue, that person has to take thyroid medicine, and there has to be 1 hour of gap between your meal and your medicine. So 1 तासाचा आधीचा गजर लावायचा, गोळी घ्यायची, परत झोपायचं. थोडीशी झोप डिस्टर्ब होते. Rather than that, I'll say की add a glass of water before your bedtime, आणि you will get up for the natural call. आणि मग त्यावेळेस तुम्ही 3:30 नंतर कधीही तुमची गोळी घेतली तर दॅट विल हेल्प यू. सो तुम्ही उठल्या उठल्या तुमचं खाणं चालू करू शकता. मला एक प्रश्न होता. म्हणजे व्यायाम ज्यावेळेला करतो आपण, एक्सरसाइज करतो, त्याच्यामध्ये काही जण म्हणतात की अंशापोटी व्यायाम केलेला जास्त इफेक्टिव्ह असतो, किंवा म्हणजे खाल्ल्यानंतर किती वेळानंतर व्यायाम करायला पाहिजे आयडियली? म्हणजे छोटं मील की जर तुम्ही घेतलं असेल, म्हणजे हँडफुल ऑफ ड्राय फ्रुट्स और फ्रूट, तुम्ही एक 15-20 मिनिटं व्यायाम चालू करू शकता. पण जर तुम्ही मील म्हणजे लंच केलं असेल किंवा डिनर केलं असेल, म्हणजे खूप लोक असे करतात की आम्ही रात्रीचं जेवण झाल्यानंतर आम्ही चालायला जातो. रात्रीचं जेवण झाल्यानंतर शतपावली अपेक्षित आहे, कारण का सगळा ब्लड फ्लो हा तुमच्या इंटेस्टाईन कडे पाहिजे फॉर बेटर डायजेशन. यू कॅन डायव्हर्ट इट टुवर्ड्स युअर पेरिफेरी. ओके, सो पोस्ट डिनर 1 hour ऑफ वॉक इज ऍब्सोल्युटली नॉट रेकमेंडेड. ओके, पण इंटरमिटंट फास्टिंग मध्ये तुम्ही एक्सरसाइज केलात तर तुम्हाला फायदा दिसून येतोय. पण अगेन आय एम सेइंग की किती कालावधीसाठी तुम्ही ते करू शकता. सस्टेनेबल आहे म्हणजे तुम्ही 2 महिने करा, 3 महिने करा, 4थ्या महिन्यात काय. सो इफ देर इज अ पर्टिक्युलर गोल, डू दॅट, अँड स्लोली आपण परत रूट्स कडे जायचा प्रयत्न करायचा. अजून एक काहीतरी प्रश्न होता, काहीतरी A1C बद्दल. इथे क्वेश्चन HbA1c. त्याच्या एक सुनीता ताईंचा प्रश्न होता, त्यांनी हँड रेज केलाय. मला एक विचारायचं होतं की लोक म्हणतात की इथे की ऑलिव्ह ऑइल गरम करायचं नसतं. इज इट ट्रू? अँड हाऊ इज अ ग्रेप सीड ऑइल? बिकॉज दे से ग्रेप सीड ऑइल मध्ये जरा पण हे नसतं, कोलेस्ट्रॉल नसतं. ग्रेप सीड ऑइल, विच इज अ ट्रू? ऑलिव्ह ऑइल गरम करता येतं, म्हणजे फोडणी घालता येते ऑलिव्ह ऑइल मध्ये? नाही घालता येत. ऑलिव्ह ऑइल इज मेंट फॉर रॉ इटिंग, म्हणजे सॅलड वर किंवा असं तुम्ही घेऊ शकता. फोडणी किंवा तळायचं नाही. म्हणजे आय हॅव सीन इन इंडिया ऑल्सो की पीपल प्राऊडली फ्लॉन्ट दॅट की आम्ही फराळ आमचा करंजा आम्ही ऑलिव्ह ऑइल मध्ये तळल्या. तळण्यासाठी ऑलिव्ह ऑइल नाहीये. बरोबर आहे. म्हणजे आणि सेकंड थिंग इज अबाउट युअर कोलेस्ट्रॉल इश्यू. एनी ऑइल will not give you cholesterol. Cholesterol is human body's own process. म्हणजे शरीरामध्ये जेव्हा चरबी जाते, फॅट जातं, तेव्हा शरीर कोलेस्ट्रॉल प्रोडक्शन चालू करतं. सो एनिमल प्रोडक्ट्स विल गिव्ह यू कोलेस्ट्रॉल, पण प्लांट बेस्ड प्रोडक्ट्स विल नॉट गिव्ह यू कोलेस्ट्रॉल. सो तेरे दिल की बात में जानू वगैरे हे खोटं आहे.
ते खेळणं पण एक नाही होतं. आता खूप ग्रेपसीड ऑइल आणि ॲव्होकाडो ऑइल तुम्ही यूज करू शकता. येस, तुम्ही अच्छा. यूज करू शकता, पण हा. कुठलंही ऑइल हे कोलेस्ट्रॉल त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल नसतोच. व्हॉट अबाउट कोकोनट ऑइल? आता खूप कोकोनट ऑइलची फॅड आहे ना, Yes. ते Yeah, चांगलं you can असतं. utilize it. Yeah, you Okay. can utilize it. Yes, you can. Good. आणि ते तुम्ही कुकिंगला पण वापरू शकता, फोडणीला पण हो, वापरू शकता. इफ कोकोनट. यू लाईक द टेस्ट अँड ओडो, येस. म्हणजे वास आवडत असेल तर यू कॅन युटिलाइज इट. ओके, थँक्यू. इथे अजून एक क्वेश्चन होता अवंती. फॉर किड्स प्लेइंग स्पोर्ट्स ॲट अ कम्पिटेटिव्ह लेवल अँड अ व्हेजिटेरियन डाएट, प्लीज recommend sources of Good protein proteins. apart from soya and electrolytes. Okay, for electrolytes they can use coconut water, then lime water, and ready-made solutions also they can opt for that. And for protein they can use different dals, legumes, seeds, and nuts, so that will improve the protein quality. आणि ऑल्सो वी कॅन हॅव स्प्राउट्स, राईट? अर्थात आता मुलं थोडी नाकं Legume करतात sprouts. स्प्राउट्स खायला, कारण तेवढं त्यांना त्याचं हे नसतं. हा. पण तुझ्याच आयडियाप्रमाणे स्प्राउट्सची भेळ करू शकतो आपण, ज्याच्यामध्ये Yeah, we can do that. आपण कांदा, टोमॅटो, क्युकंबर, तू पोमोग्रानेट सीड्स घालतेस. दॅट्स अ ग्रेट आयडिया. आणि असं सगळं कलरफुल भेळ तुम्ही करू शकता. और ते You can prepare chilas out of it. हा, ते ब्लेंड करून त्याचे चिलाज करू शकता, ते पण मुलांना. Chilas karu shakta. Yeah. And if you are preparing rice, so add some sprouts in it so that आपला राईस म्हणजे कार्ब्स आहे तर त्याच्यामध्ये थोडेसे स्प्राउट्स टाकले तर बॅलन्स पण होतो, शुगर मेंटेन व्हायला मदत होते आणि यू विल गेट गुड प्रोटीन. कॅन दॅट बी ॲडेड टू खिचडी? लाईक आपण पिवळे खिचडी, मूग घालायच्या पुलाव. तालाचे Yeah, मूग घातले तर yeah. पुलाव, खिचडी. स्प्राउट्स आयडियली कच्चे खावे का बॉईल करून खावे? Ideally you should steam it. कारण त्याच्यामध्ये स्प्राउटिंग प्रोसेसमध्ये देर इज अ ग्रोथ ऑफ बॅक्टेरिया, स्ट्रेप्टोकॉकस नावाचा, विच कॅन लीड टू स्टमक इन्फेक्शन, विच कॅन लीड टू फ्लॅटुलन्स, विच कॅन लीड टू ब्लोटिंग. सो टू अवॉइड द रिस्क ऑफ दॅट मी असं म्हणते की थोडंसं हलकं स्टीम करायचं अँड स्प्रिंकल लेमन ऑन इट फॉर बेटर डायजेशन. बरं, थँक्यू. तो A1Cचा जो क्वेश्चन म्हटली होतीस तो इथे आहे. डज A1C goes up to you Goes eat up more? if you eat Oh, more sorry. than 2 times a day. Yeah, 2 times a day. HbA1 तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग मध्ये HbA1c वर जाते असं म्हणताय? Okay. HbA1c is again a it is a ratio of 3 months blood glucose level. So ऍक्टिव्हिटी खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे फिजिकल ऍक्टिव्हिटी तुम्ही काय करताय. आणि तुम्ही जर फक्त 2दाच खात असाल आणि इफ युअर डाएट इज डेन्स इन प्रोटीन्स अँड फायबर अँड गुड क्वालिटी ऑफ कार्ब्स, देन यू विल हॅव नो इश्यूज विथ युअर HbA1c. पण मी असं परत एकदा म्हणेन की HbA1c हाय असेल तर तुम्ही प्लीज माइंडफुल इटिंग फॉलो करा. दॅट विल गिव्ह यू बेटर रिझल्ट. अजून कोणाला काही क्वेश्चन्स आहेत का? काहीतरी काका विचारतायत मला पण ते अनम्यूट नाही. मला एक विचारायचं आहे. पण प्रश्न विचारायच्या आधी पहिलं अवंतीचं खूप खूप कौतुक करायचंय. म्हणजे खूपच छान सेशन आणि तुमचं नॉलेज लेवल म्हणजे खरंच छान आहे. आणि बेस्ट काय तर लॉजिकल थिंकिंग. म्हणजे बऱ्याच वेळा डाएट मध्ये आता काय सगळ्यांनाच बरेचसे डाएट बद्दल अनुभव असतात आणि खूप काही केलेलं असतं आणि मतं असतात प्रत्येकाची. पण तुमचा जो अप्रोच आहे ना, म्हणजे इट्स नॉट अ रूल बुक की हे डाएट आणि हे असं नाहीये. लॉजिकल थिंकिंग ते व्हायचं उत्तर खूपच अप्रतिम, म्हणजे खूपच छान. आणि इनफॅक्ट हे डिस्कशन इतकं लांबू शकतं ते एका सेशन मध्ये हे नाही होणार. आपल्याला विशाल आणि केतकी तुमचंही कौतुक. आपल्याला हे मला वाटतं थोडी सिरीज करावी लागणार आहे या. करूयात. आणि मला आय वुड लाईक टू शेअर वन थिंग. आज मी जी काही प्रॅक्टिस करते किंवा मी जे काही करते, इट इज ऑल बिकॉज ऑफ केतकी. कारण केतकी वॉज द वन हू वॉज ऑलवेज देअर फॉर मी. मी सोलापूरची आहे आणि मी पुण्यात आले तेव्हा अगेन देर वॉज नो वन, आणि शी वॉज देअर ॲज अ फ्रेंड, ॲज अ मोटिवेटर. सोलापूरची आहेस? मी पण सोलापूरचा आहे. हो का? हा, मी सोलापूरची आहे.
आणि कोणीच नव्हतं आणि केतकी वॉज लाईक अ रॉक सॉलिड आणि तिने मला शिकवलं, तिने मला म्हणजे खूप गोष्टी तिने समजावून सांगितल्या. सो मी तिचे खूप म्हणजे लॉट ऑफ ग्रॅटिट्यूड टू द केतकी बिकॉज त्या काळामध्ये कोणीच नव्हतं की ज्यावेळेस ती होती माझ्या बरोबर आणि आय एम रिअली थँकफुल. टीचर बाय बर्थ का केतकी? शी इज अ ग्रेट फ्रेंड. तेच मी एवढंच सांगू शकते की आम्ही जेव्हा एकत्र होतो वी यूज्ड टू हॅव अ लॉट ऑफ फन. वी यूज्ड टू हॅव अ ब्लास्ट. आणि खूप छान. तसं प्रसाद, जसं तू आता सोलापूर कनेक्ट सांगितलं तसं पुण्याचं पण कनेक्ट आहे. विचारलं त्यामुळं सांगितलं त्याने. अवंती, मला वाटतं तू आता पुण्यामध्ये आहेस ना? हा, हो, मी आता पुण्यामध्ये ओके. आता नाही, पुण्यामध्येच प्रॅक्टिस करते. बरेच अनुभव आहेत. मी पण पुण्याचाच आहे. नक्की संवाद पुढे कंटिन्यू करायला आवडेल. पण आता एक प्रश्न असा विचारायचा आहे की एक क्युनिया म्हणून एक प्रकार आहे इकडं. म्हणजे तो माहित नाही काय आहे आणि तो खायचा असेल तर मग कशा पद्धतीने खायचा, म्हणजे थोडीशी माहिती मिळेल? किनोआ इज अ टाइप ऑफ अ सिरियल. म्हणजे आपल्याकडे राळं माहितीये, म्हणजे भारतामध्ये आपल्याकडे राळं मिळायचं. राळं हे पक्ष्यांना द्यायला जायचं. सो आता मिलेटमध्ये त्याचं नाव असं छानपैकी येतंय. सो किनोआ इज अ काइंड ऑफ मिलेट. तुम्ही वापर करू शकता, त्याचा भात करू शकता, त्याला भिजत टाकून तुम्ही त्याची धिरडी करू शकता, म्हणजे पॅनकेक करू शकतो आपण. त्याचा वापर आपण सॅलड्समध्ये करू शकतो. सूपला घट्टपणा आणण्यासाठी आपण त्याला भिजवायचं आणि एक वाफ आणायची, मिक्सरमधून काढून तेल आपण लावू शकतो. त्याचं पीठ करून ते तुम्ही थिकनिंग एजंट म्हणून पण त्याचा वापर करू शकता. सो यू कॅन यूज इट. इट इज अ गुड प्रोडक्ट आणि तुमच्याकडे ते अवेलेबल आहे. म्हणजे मी इथे नाही सांगत, म्हणजे इथे लोक अशी म्हणजे आता काहीतरी किनोआ किंवा ॲव्होकाडो आपण पिकतच नाही ना. तुम्ही तिकडून मागवणार, एवढं त्याचं कम्युट करणार, त्याचं सगळं न्यूट्रिशन लॉस होणार, त्याला कोल्ड स्टोरेज मध्ये टाकणार. सो रादर दॅन गोइंग फॉर दॅट समथिंग विच इज लोकल, तुमच्याकडे मिळतं, तुम्ही नक्की यूज करू शकता. काकांनी काहीतरी चिया प्रश्न सीड्स विचारला पण होता. यूज करता येतील का अवंती? चिया सीड्सचा सीड्स कसा? खूप कारण खूप ऐकतो हल्ली चिया सीड्स इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि हे प्लीज ते. प्लीज प्लीज बाकीचे बोल. हो हो हा. नाही मी तुमचा प्रश्न घेते काका. हा, हा, जयंत बोला. काका सांग. नाही, मला विचारायचं होतं की अल्कलाइन डाएट बद्दल तुमचं काय कॉमेंट्स आहेत? कारण येस, बरेच लोक अल्कलाइन म्हणतात डाएट. हा. सो अल्कलाइन डाएट बेसिकली काय आहे की असं डाएट की जे 4 पांढऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये नाही आहेत. कुठल्या? व्हाईट 4 पांढऱ्या गोष्टी कुठल्या? म्हणजे पहिली गोष्ट मैदा, दुसरी गोष्ट साखर, तिसरी गोष्ट एक्सेसिव्ह सॉल्ट आणि चौथी गोष्ट म्हणजे रिफाइंड ऑइल. जेवढं आपण नॅचरल रॉ फूड खाऊ किंवा पाण्याचा इंटेक चांगला ठेवू तेवढा त्याचा फायदा होणार आहे. हे सगळे जे फूड्स आपण जेव्हा हे 4 पांढऱ्या, मी त्यांना 4 व्हाईट पॉइझन्स म्हणते, हे जेव्हा जास्त असतं तेव्हा ऍसिडिक असतं ते अन्न. त्याचा पचनावर परिणाम होतो, ओव्हरऑल हेल्थवर परिणाम होतो. सो माइंडफुल इटिंग मध्ये आपण कॉम्बिनेशन मध्ये जर अन्न खाल्लं तर आपल्याला त्रास होणार नाही. चिया सीड्स, कुठल्या 4 गोष्टी? मैदा, साखर, मीठ, मैदा, साखर, मीठ आणि रिफाइंड ऑइल. तुम्ही फिल्टर्ड ऑइल वापरा किंवा कोल्ड प्रेस ऑइल वापरा. रिफाइंड जे असतं ना, रिफाइंड ऑइल हे कसं बनवतात की एका पर्टिक्युलर टेम्परेचरला ते ऑइल उकळलं जातं आणि थंड केलं जातं. आणि त्या प्रोसेसमध्ये काय होतंय, आपल्याला पाम ऑइल पण आपल्याकडे येतंय आणि आपण ते खातोय. एक सो कॉल्ड बिस्किट आहे, मी त्याचं नाव नाही घेणार कारण तुम्ही रेकॉर्ड करताय, तर त्याचे मिल्कशेक बनवले जात आहेत. सिरियसली, म्हणजे रिच सोर्स ऑफ पाम ऑइल येते, त्याचे मिल्कशेक मुलं पितात आणि मुलांच्यासाठी केक पण त्याच्यापासून बनवले जातात. प्लीज प्लीज, म्हणजे जेन्युइन रिक्वेस्ट, अवॉइड इट. रीड, स्टार्ट रीडिंग लेवल्स. त्यामुळे तुम्हाला लगेच कळेल. कंसामध्ये दिलेलं असतं रिफाइंड ऑइल, कंसामध्ये पामोलिन ऑइल. प्लीज अवॉइड इट. इट इज अ डेन्स सोर्स ऑफ सॅच्युरेटेड फॅट. ओके. अजून एक काहीतरी प्रश्न होता पण तो गेला स्क्रीनवरून. एक इथे आता आलाय, ऍपल सायडर विनेगर. यू कॅन यूज इट. लॉस. नाही, नॉट फॉर वेट लॉस. नॉट फॉर वेट लॉस. माइंडफुल इटिंग इज द की फॉर वेट लॉस. म्हणजे आपल्याला बॉडी कंपोजिशन चेंज करायचं असेल, आपल्याला फॅट पर्सेंटेज कमी करायचं असेल, तुमची झोप, तुमचा स्ट्रेस, तुमचं खाणं, हे तिन्ही गोष्टी मॅटर करतं. सो वेट लॉस का? म्हणजे वेट लॉस हा टायफॉइड झाला, कोविड झाला तरी आपला वेट लॉस झालेला आहे. वी वॉन्ट बेटर मसल मास अँड लेस फॅट पर्सेंटेज, राईट? सो फोकस इज ऑन दॅट. आणि ह्या फोकसमध्ये ही जर्नी झाली आपली. ह्या जर्नीमध्ये वेगवेगळी स्टेशन्स असणार आहेत. आपले केस, आपली त्वचा, आपला मूड,
कारण का तुम्ही डाएट करताय आणि तुम्हाला खूप चिडचिड होते, सगळे म्हणते डाएट बंद कर, खा बाई गोड, पण तुझं मूड सांभाळ. राईट? सो वी डोंट वॉन्ट दॅट. आणि ऍपल सायडर व्हिनेगर इज अ गुड ऑप्शन. इट इज गुड फॉर युअर गट. येस येस, मला कळलेलं आहे. सकाळी उठल्या उठल्या पण ऍपल सायडर व्हिनेगर म्हणजे what do you I'll recommend? say do not have it because it can cause irritation. Have it in between your meals. Dilute it 1 teaspoon with a glass of water. It is a good for your gut. You can definitely use that. You can use for your salads. You can prepare salad dressing out of it. You can chop your raw vegetables आणि ते पिकल करायचं, म्हणजे त्याच्यात बुडवून ठेवायची, 2 दिवस बाहेरच ठेवायची. Let the microorganisms grow and you will get a good kind of crunchy vegetables for you and have it. Okay. तू सांगितलं की नाही, ते सांगितलं मी सांगतो. अजून कोणाला What is the क्वेश्चन्स आहेत का? impact? इंटरमिडियंट प्रश्न आहे काका? फास्टिंगच्या बद्दल काय? मी सांगितलं ना, इंटरमिडियंट फास्टिंग नॉट मोर दॅन 14 hours. हो, पण मग त्या समजा तेवढं हे केलं, फॉलो केलं, तर त्याच्यामध्ये कधी खाऊ शकतात, म्हणजे हो, पण राईट फूड, माइंडफुल इटिंग. किती वेळा? आपल्याकडे एकादशी होती. एकादशी म्हणजे एकादशी निर्जळी असायची, म्हणजे ड्राय फास्ट असायचा. आपल्याकडे चतुर्थी असायची. आपण आपलेच रूट्स आहेत आपल्याला, आपण त्याच्यामध्ये कन्फ्युज झालो आणि आपण बटाटा, साबुदाणा असे पदार्थ आणले की जे खूप फॅट युक्त आहेत किंवा खूप साखर आणि खूप तेल युक्त आहेत. इंटरमिडियंट फास्टिंग आपल्याकडे पण होतच. आपल्याकडे प्रदोष होता. आपल्याकडे श्रावणी सोमवार असायचा, तो आपण 4 वाजता सोडायचो आणि त्याच्यानंतर आपण काही खायचो नाही. सो इट वॉज देअर. इट वॉज विथ अस ऑलरेडी. इंटरमिडियंट फास्टिंग आपलंच आहे. नाही, पण म्हणजे 14 तास जर फास्टिंग केलं तर त्याच्यानंतरचा जो वेळ आहे, माइंडफुल त्याच्यात इटिंग आपण करू किती शकतो वेळा आपण. खाऊ शकतो? तुम्ही डिसाईड करा की तुमच्याकडे तुम्ही डिसाईड करा की किती मिल्स खायचे आहेत आणि तुम्ही खाऊ शकता. पण असं तर नाही होऊ शकत. त्याच्यामध्ये तुम्ही जर त्या उरलेल्या आवर्स मध्ये 3 किंवा 4 मील्स करायचे ठरवले तर तुम्ही मध्ये स्नॅकिंग नाही करू शकत, राईट? यू हॅव टू स्टिक टू दोज 3 or 4 मील्स दॅट यू आर गोइंग टू 4 ईट. मील्स, कारण का तुम्ही खाऊच शकणार नाही. आणि अजून एक होतं की तुम्ही काहीही खाऊ शकता, म्हणजे तुम्ही 14 तास फास्टिंग करा आणि तुम्ही काही पण खाता असं नाहीये. कारण परत एकदा आपली गट हेल्थ ही खूप इम्पॉर्टंट आहे. आपण काय खातोय, त्यामुळे राईट फूड ऍट राईट टाइम इन राईट प्रपोर्शन. थँक्यू. अजून कोणाला काही क्वेश्चन्स आहेत का? Oh, sorry, Avanti, I missed one question here. What is the impact on long term if calorie intake is reduced from 2000 calories to 900 or 1000 calories? It is totally dependent on your physical activity level. So physical activity level, if it is good, and if you think that you are chronically losing weight and your body composition is getting affected, then it is not recommended. But if you are maintaining your body composition, your hormones are good, your period, if the person is female, if the periods are good, continue. माझा क्वेश्चन होता तो. माझं नाव सुनील. Okay. गेली 2-3 वर्ष like म्हणजे most of us are working from home, na? So don't feel like eating or don't get hungry, na? Correct. बरोबर. पण मग त्यामुळे एक्सरसाइज ऍड करू शकतो. ना एक्सरसाइज आहे, पण आता 2-3 वर्ष घरून काम करतोय, त्याच्यामुळे आता सकाळी ब्रेकफास्ट म्हणजे घ्यायलाच पाहिजे असं नाही होतं, किंवा लंच घेऊ का नको, कमी खाणं असं होतं, राईट? ऍक्टिव्हिटी आहे पण You listen to your body. First thing is you listen to your body, and if you think you are doing good and you are not feeling tired and fatigued at the end of the day, there is no mood swing, there is no food craving, please stick to the routine. ओके. अजून कोणाला काही क्वेश्चन्स आहेत? आणि इकडे 1-2 लोकांनी सांगितलं होतं तू पुण्यात कुठे प्रॅक्टिस करतेस किंवा तुझी कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन काय आहे. इन्फॉर्मेशन. सो फॉर शुअर तू प्रोव्हाइड Ketki सगळ्यांना ग्रुपवरती प्रोव्हाइड करीन. provided. One more request to everyone. Thank you so much for such a nice response आणि पेशंट हिअरिंग, कारण का एवढं सकाळी उठून तुम्हाला माझ्यासाठी, कारण का वेळा आपल्या ऍडजस्टच होत नव्हत्या. सो आय एम सो थँकफुल फॉर दॅट. हे सगळ्यांना महत्वाचं आहे, त्यामुळे ते रात्री 12 वाजता उठून पण नाही.
थँक्यू. आणि पण इफ यू लाईक टू लिसन मोर तर माझा पॉडकास्ट आहे आणि विच इज अबाउट डिफरंट टॉपिक्स. सो पीडीए आहे, फोमो आहे, बॉडी शेमिंग आहे. तर सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर आहे तो. स्पॉटीफायवर आहे, ऍपल पॉडकास्टवर आहे. तर 2 बायका गप्पा ऐका नावाचा. तर प्लीज तोही ऐका आणि मला फीडबॅक शेअर करू शकता. केतकीकडे माझा नंबर आहेच आणि वी कॅन कनेक्ट एनी टाइम. आणि पुढच्या सेशनसाठी पण आय वुड लव्ह टू कनेक्ट अगेन. शुअर तर नाही, शुअर. आपण केतकी तू नक्कीच सांगशील शेड्यूल तेव्हा. करूया. येस येस येस. आणि अवंती, इवन तुझ्या क्लिनिक ची इन्फॉर्मेशन असेल तर ती दे, म्हणजे लोकांना जर जे कोणी पुण्यात येणार असतील आणि त्यांना तुला येऊन भेटून कन्सल्टेशन घ्यायचं असेल तर मी ती इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करेन त्यांना. शुअर शुअर शुअर. चालेल. ओके. आय ठीक थिंक आहे. कोणाला काही क्वेश्चन्स नाही आहेत. सो आय वुड लाईक टू थँक प्रसाद, विशाल, फर्स्ट ऑफ ऑल फॉर अरेंजिंग दिस आणि हॅव्हिंग अवंती हिअर. आणि अवंती, थँक्यू सो मच. आय नो आपलं लास्ट वीक तुझला बरं वाटत नव्हतं आणि आपलं आय एम सो झालं सॉरी फॉर नाही. दॅट. बट आय होप यू फील बेटर. आणि आपण अजून असेच छान इन्फॉर्मेटिव्ह सेशन्स घेऊ. आणि थँक्यू सो मच फॉर टेकिंग द टाइम अँड थँक्यू. माय प्लेजर. थँक्यू सो मच केतकी. थँक्यू. ओके. थँक्यू. आपण एंड करूया बाय आणि बाय. थँक्यू टू ऑल द अटेंडीज. येस, इट थँक्यू इज अ ग्रेट एव्हरीवन. सेशन. आणि परत एकदा अवंती, केतकी, तुमचं मनपूर्वक आभार. आणि MMC चं ऑफकोर्स ज्यांनी आपल्याला प्लॅटफॉर्म दिला.